नमस्कार, मी जुली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह मिळालेलं आहे। केंद्रीय निवडणूक आयोगानं याबाबतचा आदेश दिलाय। शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय, झटका मानला जातोय। केंद्रीय निवडणूक आयोगानं नुकताच याबाबतचा निकाल जाहीर केलाय। या निकालात केंद्रीय निवडणूक आयोगात शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे एकनाथ शिंदे यांच्या गटाला मिळालंय असं स्पष्ट लिहिलंय। महाराष्ट्राच्या राजकारणात 8 महिन्यांपूर्वी सर्वात मोठा भूकंप झाला होता। त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षात 40 आमदारांसोबत बंडखोरी केली होती। एकनाथ शिंदे सर्व बंडखोर आमदारांना आपल्यासोबत घेऊन सुरत त्यानंतर गुवाहाटीला गेले होते। त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्या होत्या। एकनाथ शिंदे यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत मिळून सत्तांतर घडवून आणलं होतं। या घडामोडींनंतर ठाकरे गट केंद्रीय निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टात गेला होता। गेल्या 8 महिन्यांपासून याबाबत सुनावणी सुरू होती। निवडणूक आयोगात याबाबतचा युक्तिवाद पूर्ण झालेला होता। त्यानंतर कधीही निकाल येणं अपेक्षित होतं आणि त्यानुसार हा निकाल आज संध्याकाळी निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आला। या निकालामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का असल्याचं मानलं जातंय। याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आलेल्या आहेत। मात्र अद्यापही उद्धव ठाकरे यांच्याकडून प्रतिक्रिया आलेली नाही आहे। मात्र संजय राऊत जे ठाकरे गटाचे प्रमुख नेते आहेत त्यांच्याकडून प्रतिक्रिया आलेली आहे। ही प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेऊया। राऊतसाहेब, शिवसेनेसाठी म्हणजे ठाकरे गटासाठी मोठा धक्का किंवा एक वेगळी बातमी आहे की निवडणूक आयोगानं धनुष्यबाण आणि शिवसेना ही दोन्ही म्हणजे चिन्ह आणि नाव एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिलेलं आहे। हे अपेक्षित होतं। ज्या पद्धतीने सरकार बनवलं, ज्या पद्धतीनं खोक्यांचा वारेमाप वापर झाला, हे खोक्यांचा वापर कुठपर्यंत झाला आहे हे आज स्पष्ट झालं। हा खोक्यांचा विजय आहे, हा सत्याचा विजय नाही। श्रीरामाचा धनुष्यबाण जर रावणाला मिळत असेल तर मला असं वाटतं सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य तोडून असत्यमेव जयते करावं लागेल। खरेदी विक्री कुठपर्यंत गेलेले आहे या स्पष्ट झालं। जो पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी लाखो शिवसैनिकांनी रक्त आणि बलिदान देऊन उभा केला, तो पक्ष 40 बाजार मुणगे विकत घेतात, त्याचं चिन्ह विकत घेतात, याची नोंद इतिहासात राहील। आज या देशातल्या निवडणूक आयोगावरचा विश्वास जनतेनं गमावला। आज दिवसभरातला दुसरा निकाल तुमच्या विरोधात गेलेला आहे। सर्वोच्च न्यायालयानं ही तुमची 7 जजेसच्या बेंचची मागणी मान्य केली आणि आजही निवडणूक आयोग या देशामध्ये जे आम्ही म्हणतोय, उद्धवजी म्हणतात, सगळे म्हणतात, या देशातल्या सर्व स्वायत्त यंत्रणा यांना गुलाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे। त्यातलंच हे महत्त्वाचं पाऊल। न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, तपास यंत्रणा असतील, या कोणाच्या तरी गुलाम असल्यासारख्या वागत आहे। नाही पण राऊतसाहेब, आज निवडणूक आयोगाचा जो निर्णय आलेला आहे, ठाकरे गट याला काही पुढे सर्वोच्च न्यायालय चॅलेंज करणार आहे। ही आता मुंबईच्या बाहेर आहे, नक्कीच आव्हान दिलं जाईल। पण 40 बाजार मुणगे पैशाच्या जोरावर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि त्यांचं चिन्ह धनुष्यबाण हे अशा पद्धतीनं विकत घेऊ शकत असतील तर या देशातील जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास हा आजपासून पूर्णपणे उडून गेलेला आहे। सगळं दबावाखाली झालेलं, हे सगळं दबावाखाली झालेलं आहे। महाराष्ट्रावर सूड घेण्याचा हा प्रयत्न आणि भविष्यामध्ये महाराष्ट्राची राजधानी मुंबईवर शिवसेनेचा अधिकार किंवा मराठी माणसाचा अधिकार राहू नये त्यासाठी फेकलेला हा खास आहे। राऊतसाहेब, पण कसं आहे की आता जेव्हा अधिकृतपणे शिवसेना शिंदे गटाची आहे हे निवडणूक आयोगाने स्पष्ट केल्यानंतर माझा निवडणूक आयोगावरती विश्वास नाही। पण शिंदे गटाला याचा आता सर्वोच्च न्यायालयात जी हिअरिंग आहे त्यात फायदा होणार हे आता काही फायदा झाला तर ही जी जनता आहे
ये निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय विकत नहीं घेऊ शकत. हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से फैसला आया है चुनाव आयोग का धनुष्यबाण जो फैसला आया है, शिवसेना नाम जो शिंदे फैसला गुट को मिला जो है। फैसला आया है वो फैसला खरीदा हुआ फैसला है. ये फैसला नहीं है, ये न्याय नहीं है. जैसे महाराष्ट्र में जो सरकार बनी है उसको कहा जाता है ये खोके सरकार. करोड़ों रुपया ऊपर से नीचे तक पानी की तरह बहाया है. वो पानी कहाँ तक पहुँचा है ये आज देश ने देखा, लोकतंत्र ने देखा. लेकिन हमें कोई फिक्र करने की ज़रूरत नहीं. जनता हमारे साथ है. हम नया चिन्ह लेकर जाएंगे और जनता के दरबार में फिर एक बार यही शिवसेना खड़ी करके दिखाएंगे. लेकिन आज दिन भर में दूसरी बार शिवसेना के खिलाफ फैसला आया। इस देश में लोकतंत्र बचा ही नहीं है. सभी ये संस्थाएं जो है इलेक्शन कमीशन से लेकर न्याय व्यवस्था, जांच एजेंसी सब गुलाम बनकर बैठी है. तो आप क्या कर सकते हो? ये लोकतंत्र की हत्या है. आपको लगता है सर्वोच्च न्यायालय में फायदा होगा इस चुनाव आयोग के फैसले को? फायदा हो या नुकसान हो, तर हे होते खासदार संजय राऊत यांनी या संपूर्ण निर्णयावर आपली प्रतिक्रिया दिलेली होती. ते कणकवलीत आले होते. सभेनंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली होती. असत्यमेव जयते अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांची होती. त्याचबरोबर हा खोक्यांचा विजय आणि या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देणार असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या प्रतिक्रियेची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. आपल्यासोबत आहेत आमचे सावंतवाडी करेस्पॉन्डंट विनायक गावस. विनायक, आताच्या घडीची मोठी बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे ठाकरेंना मोठा झटका मिळालाय. ठाकरेंच्या हातून, ठाकरे कुटुंबियांकडून शिवसेना नाव आणि पक्ष हे गेलेलं आहे. त्याचबरोबर चिन्ह सुद्धा धनुष्यबाण हे आता शिंदेंना मिळालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेलं आहे. आपण पाहत होतो की मोठा बंड हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रूपानं घडलेला होता आणि त्यानंतर मोठं जो दुफळी होती आतापर्यंतच्या शिवसेनेच्या इतिहासातलं मोठं बंड म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं म्हटलं जात होतं. मात्र ते असं म्हणत होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे की आम्ही बंड नाही तर आम्ही उठाव केला होता आणि शिवसेना ही आमचीच आहे कारण आमच्याकडे मोठं संख्याबळ आहे. तर काय सांगशील, एकंदरीत हा निकाल काय आहे? नक्कीच केंद्रीय निवडणूक आयोगाने हा निर्णय दिलेला आहे आणि आजच 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर जे आमदार म्हणजे हे जे शिंदे गटाचे 40 आमदार आहेत यांना अपात्र करण्यासाठी जी याचिका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सुप्रीम कोर्टात दाखल होती ती 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे जाणार अशी चर्चा होती. मात्र 5 न्यायाधीशांच्याच खंडपीठाने ठरवलं की आम्ही त्याच्यावर निर्णय देऊ किंवा जे काही असेल पुढची तारीख सुद्धा दिली. आणि आजच ज्यावेळी संजय राऊत कोकणात होते, कणकवलीमध्ये होते आणि ते भाषण करताना म्हणाले की शिवसेना कोणाची हे जर न्यायालयाला किंवा आयोगाला समजत नसेल तर लोकांच्या हातात द्या, लोकांना ठरवू दे शिवसेना कोणाची आहे असं ते बोलले होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर बघितलं तर अगदीच काही क्षणात हे सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत आणि शिंदेंच्या हातात धनुष्यबाण गेलेलं आहे. शिंदेंकडे शिवसेना हे नाव आलेलं आहे. बाळासाहेबांची शिवसेना असं नाव काही जेव्हा मध्यंतरी जो काही प्रकार घडला होता किंवा पोटनिवडणुका होत्या त्यावेळी दोनही पक्षांना वेगवेगळी चिन्ह किंवा शिवसेना दोघांनाही नाव देण्यात आलं होतं. बाळासाहेबांची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अशा 2 शिवसेना खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला पाहायला मिळाल्या. पण आज जेव्हा निवडणूक आयोगानं ही शिवसेना जी मूळ शिवसेना आहे, जी बाळासाहेबांची शिवसेना आहे, ज्याचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे, हे संपूर्ण शिवसेना पक्ष आणि त्या पक्षाचं चिन्ह हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सगळ्या पक्षाकडे आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच येत्या काळात सुद्धा ह्याचे पडसाद उमटताना पाहायला मिळणार कारण जे सुप्रीम कोर्टामध्ये जी केस चालू आहे त्या केसमध्ये या आमदारांना अपात्र करण्यासाठी कारण शिवसेनेतनं ते आमदार बाहेर गेले, दुसऱ्या पक्षात विलीन नाही झाले असं उद्धव ठाकरे शिवसेनेचं म्हणणं आहे. पण आज निवडणूक आयोगानं जो काही निर्णय दिला आहे त्याच्यामुळं शिंदेंच्या वकिलांकडनं हा दावा केला जाणार आहे आम्ही पक्ष बदललेलाच नाहीये, आम्ही त्याच पक्षात आहोत आणि निवडणूक आयोगाने ते मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे याच्यावर पुन्हा एकदा काउन्सिलिंग होईल, वकील आपलं म्हणणं मांडतील आणि सुप्रीम कोर्टात पुढची जी प्रक्रिया आहे ती सुरू होईल. पण तुर्तास खूप मोठा धक्का हा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सगळ्या गटाला मानला जातोय कारण चिन्हही गेलं आणि नावही गेलं. परंतु काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे पुन्हा सुप्रीम कोर्टात जाणार आहेत आणि शिवसेना नाव असणारं एखादं नाव म्हणजे जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना किंवा बाळासाहेबांची शिवसेना असेल अनेक पर्याय, अनेक नावं, अनेक चिन्ह याच्या आधी सुचवली होती त्याचप्रमाणे पुढची प्रक्रिया होणार आहे. पण तुर्तास
येत्या महापालिका असतील, येत्या सगळ्या निवडणुका असतील, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर हा उद्धव ठाकरेंना मिळालेला खूप मोठा धक्का आहे जुईली. नक्कीच विनायक, आगामी काळात आता मोठमोठ्या निवडणुका लागतात. महत्वाची निवडणूक असेल ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेची. आणि खरं तर मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. गेली कित्येक वर्ष मुंबई महापालिकेवर ठाकरे म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेची जे काही सत्ता होती ती आपण पाहत होतो. मात्र आता समीकरणं बदललेली आहेत आणि अगदी ठाकरे कुटुंबियांकडून पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हही गेलेलं आहे, नाव सुद्धा गेलेलं आहे. त्यामुळे कसा परिणाम आगामी काळात या निर्णयाचा होऊ शकतो या सगळ्या निवडणुकांवर? नक्कीच निवडणुकांवर याचा प्रामुख्यानं परिणाम होणार आहे, कारण धनुष्यबाण हे चिन्ह मतदारांच्या मनामध्ये, मतदारांच्या हृदयामध्ये भिनलेलं आहे. किंवा शिवसेना म्हटलं की धनुष्यबाण हे एक वेगळं समीकरण आहे, कारण ज्यावेळी मतदान प्रक्रिया पार पडते त्यावेळी शिवसेना नावासोबत धनुष्यबाणाला पण महत्त्व दिलं जातं. आणि धनुष्यबाण चिन्हावरच उमेदवार कोण आहे हा बघितला जात नाही, चिन्ह बघितलं जातं आणि त्याला मतदान होतं. आणि त्याच्यामुळे आतापर्यंत शिवसेनेला मिळालेली ताकद असेल महाराष्ट्रात, मुंबईत किंवा अख्ख्या आपल्या कोकणात सुद्धा ही त्या चिन्हाला आणि त्या नावाला मिळालेली ताकद आहे. आणि हे चिन्ह आणि हे नाव आज शिंदेंच्या गटाकडे गेलेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच त्यांचं पारडं जड आजच्या क्षणाला मानलं जातंय. येणाऱ्या निवडणुकीत निश्चितच याचा परिणाम दिसणार, कारण शिवसेनेचं अधिकृत चिन्ह म्हणजे बाळासाहेब ठाकरे असल्यापासून गेली 30 ते 35 वर्ष हे चिन्ह शिवसेनेचं चिन्ह म्हणून मानलं जातं. त्याच्या आधी काही वेगळी चिन्ह होतीच, पण धनुष्यबाण म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे धनुष्यबाण असं समीकरण झाल्यानंतर आजच्या क्षणाला शिंदेनी जे काही बंड केलं किंवा खरी शिवसेना आपलीच आहे असा दावा त्यांनी 6 महिन्यांपूर्वी केला होता. आणि त्याप्रमाणे आज त्यांना जेव्हा हे चिन्ह मिळतंय किंवा नाव मिळतंय तर नक्कीच त्यांच्यासाठी येत्या महापालिकेसाठी कुठेतरी, किंवा ठाणे महापालिका असेल, मुंबईची असेल किंवा इतर सर्व निवडणुका असतील त्याच्यासाठी सोयीस्कर झालेलं आणि निवडणूक आयोगानं ते सोयीस्कर करून दिलं असं म्हणायला हरकत नाही. नक्कीच विनायक, महत्वाची अपडेट येते ती म्हणजे उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद होणार आहे. या संपूर्ण निकालावर प्रतिक्रिया येणार आहे. 8:30 वाजता ही पत्रकार परिषद जी आहे ती होणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे नेमकं काय बोलणार आहेत ते 8:30 वाजता कळणार आहे या संपूर्ण निकालावर. तत्पूर्वी आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निकालावर काय निर्णय दिला ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. पण थोड्याच वेळात आपण ही प्रतिक्रिया पाहणार आहोत. विनायक, मी तुझ्याकडे येते. जर आपण पाहिलं तर निवडणूक आयोगानं एक निर्णय देताना असा उल्लेख केला होता की जो काही घटना आहे आताची सध्याची शिवसेनेची ती घटनाबाह्य आहे, ती चुकीची आहे. त्यात नियुक्त्या करताना काही छेडछाड करण्यात आल्या होत्या. म्हणजे याच्याच वरनं खरा तर सत्ता संघर्ष रंगला होता. अगदी जेव्हा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुद्धा दिला त्याचा सुद्धा उल्लेख करण्यात आला होता. या संपूर्ण सुनावणीच्या वेळी युक्तिवाद करण्यात आला होता. आणि आता पुन्हा एकदा हाच ज्या नियुक्त्या आहेत, मागे सुद्धा एकनाथ शिंदे यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की जे प्रमुख पद आहे तेच चुकीचं आहे आणि तिथंच अनेक घोटाळे झालेले होते असं सुद्धा प्रतिक्रिया होती, ती एकनाथ शिंदेंची होती. आताच्या सुद्धा युक्तिवादात हाच महत्वाचा मुद्दा मानत निर्णय दिला गेलेला आहे. याच्यावर काय सांगशील? नक्कीच ज्यावेळी शिंदे बाहेर पडले आणि त्यांचं गटनेतेपद ज्यावेळी त्यांना त्याच्यावरनं काढून टाकलं किंवा ती जी काही घटना घडली आणि त्याच्यानंतर हे दोनही पक्ष सुप्रीम कोर्टामध्ये किंवा कोर्टामध्ये ज्यावेळी गेले त्यावेळी दोघांनीही आणि त्यांच्या वकिलांनी त्यांच्या बाजू आहेत त्या मांडल्या होत्या. आणि याच संदर्भात जर केंद्रीय विनायक, मी तुला थोडंसं थांबवते. एक महत्वाची प्रतिक्रिया येते ते म्हणजे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची. केंद्रीय मंत्री नारायण राणे हे अगोदर शिवसेनेत होते. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वातून त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून कोकणात शिवसेना वाढवण्याचं, रुजवण्याचं काम जे होतं ते नारायण राणेंनी केलं होतं. आणि आता सुद्धा त्यांनी परखडपणे वेळोवेळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर टीका केली होती. त्यामुळे पाहूयात, आता थेट जाऊयात कणकवलीत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची प्रतिक्रिया पाहूयात. शिवसैनिकाने एवढ्या वर्ष शिवसेना घडवण्यासाठी जे कष्ट घेतले, घाम गाळला, त्यामुळे शिवसैनिकांना मिळालेला पुरस्कार आहे हा एका व्यक्तीचा. कोण जर आपलं स्वतःच्या कुटुंबाचं जर शिवसेना म्हणत असेल तर ते आता सिद्ध झालंय. ही शिवसेना जी आहे ते शिवसैनिकांनी घाम गाळून जी निर्माण केली त्यांना हे चिन्ह आणि नाव मिळालंय. अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
नको ते चपराक किती बसले, आता गालावर जागा नाही राहिली चपराक मारायला. आणि ते दुसरं आहे ना शिवला माकड सिंधुदुर्गात आलाय, हा ते म्हणत जा आता धमाका कोणी उडवला बघ. चांगलाच धमाका आहे. त्याला शेपटीला ना जसं रावणाला हे बांधलं होतं ना शेपटीला, तसं याच्या शेपटीला सिंधुदुर्गवासियांनी जे लावायचं ते लावलं आणि धमाका उडून टाकला. तर ही होती केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची या संपूर्ण प्रकरणावर निर्णयावर प्रतिक्रिया होती. शिवसेना ही शिवसैनिकांचीच आहे, घाम गाळणाऱ्या शिवसैनिकांचीच आहे. हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय, ही कुठल्या एका कुटुंबाची नाही आहे असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंना टोला लगावलेला आहे. त्याचबरोबर पत्रकारांनी जेव्हा विचारलं की ही उद्धव ठाकरेंना एक प्रकारची चपराक आहे का, तर त्यावर बोलताना सुद्धा त्यांनी मिश्किल शब्दात उत्तर दिलेलं आहे. चपराकसाठी आता गालावर जागाच उरलेली नाहीये, एवढा चपराक ह्या उद्धव ठाकरेंना बसलेल्या आहेत, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या आहेत. मी विनायक पुन्हा एकदा येते नारायण राणेंच्या या प्रतिक्रियेवर किंवा नारायण राणेंच्या शिवसेनेपासूनचा जो कारकीर्द आहे त्यावर आपण बोलणारच आहोत. पण पुन्हा एकदा बोलूया की ज्या नियुक्त्या ज्या झालेल्या आहेत त्यावर आपण बोलत होतो, तो आपला मुद्दा सुरू होता. काय सांगशील त्यावर? नक्कीच नियुक्त्या ज्यावेळी करण्यात आल्या होत्या, आपण जर बघितलं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पद उदयास आलं आणि तेच पद उद्धव ठाकरे यांच्याकडे होतं. आज ह्या सगळ्या घटना घडत असताना किंवा हे 40 आमदार जेव्हा गुवाहाटीला गेले किंवा सुरतेत गेले आणि जे काही बंड त्यांनी केलं किंवा भाजपसोबत सत्ता स्थापन केली, त्यावेळी वारंवार त्यांच्याकडनं हे सांगितलं गेलं की घटनेप्रमाणे शिवसेनेने ही पदं नियुक्त केलेली नाही आहेत किंवा त्या संदर्भात कोर्टात युक्तिवाद सुद्धा केला आहे. आणि त्यांचं म्हणणं एवढंच होतं की आमचीच खरी शिवसेना आहे. पहिल्या दिवसापासूनच त्यांचं वाक्य आहे की शिवसेना ही आमचीच आहे, उद्धव ठाकरेंकडे आहे ती शिवसेना नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याप्रमाणे आज ज्यावेळी केंद्रीय निवडणूक आयोगानं जो काही आज निकाल दिला, त्याच्यानंतर जेव्हा आता नारायण राणे बोलत होते, आपण तू आता मगाशी जसा उल्लेख केला किंवा नारायण राणे पण जे स्वतः बोलले, अगदी शिवसेनेच्या पहिल्या सुरुवातीच्या काळापासून नारायण राणे त्यांच्यासोबत आहेत. बाळासाहेब ठाकरेंबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. आणि बाळासाहेब ठाकरे एक असं व्यक्तिमत्व होतं की ज्यांना घराणेशाही कधीच मान्य नव्हती. त्यांनी नेहमीच घराणेशाहीवर टीका केलेली होती. आणि भाजप असेल किंवा शिवसेना असेल, हे दोन्ही पक्ष घराणेशाही न मानणारे पक्ष म्हणून प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. कारण यात तेवढीशी घराणेशाही दिसत नाही जी काँग्रेसमध्ये दिसते, जी राष्ट्रवादीत दिसते. आणि याच अनुषंगानं बोलत असताना आज नारायण राणेंचं एक वाक्य महत्वाचं आहे की ज्या शिवसैनिकांनी घाम गाळला, ज्या शिवसैनिकांनी मेहनत केली, त्यांचा आज सन्मान राखला गेलेला आहे, त्यांचा आज कुठेतरी विजय झालेला आहे. हे वाक्य नारायण राणेंचं खूप महत्वाचं आहे. कारण जी घराणेशाही दिसत होती शिवसेनेमध्ये किंवा हे 40 आमदार सुद्धा अगदी उद्धव ठाकरेंवर बोलताना किंवा आदित्य ठाकरेंबद्दल बोलताना सुद्धा आज ज्या पद्धतीनं आक्रमक होतात किंवा आदित्य ठाकरे त्या आमदारांविरुद्ध बोलताना आक्रमक होतात, हे सगळं पाहता नक्कीच घराणेशाही जी शिवसेनेमध्ये कुठेतरी सुरू होत होती किंवा ती परंपरा लादली जात होती असंही म्हणायला हरकत नाही. कारण बाळासाहेबांचं शेवटचं एक भाषण आजही मला आठवतं. बाळासाहेबांनी एक शेवटच्या ज्या भाषणामध्ये सगळ्या शिवसैनिकांना एक आव्हान केलं होतं. बाळासाहेब भावनिक झाले होते, तुम्ही मला सांभाळलं, ह्याच्या पुढे उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा, आणि हे आपण तुमच्यावर लादलेले नाहीत, तर शिवसैनिकांनी स्वीकारलेले आहेत असंही बाळासाहेब त्यावेळी म्हणाले होते. पण आजच्या ह्या सगळ्या घडामोडी पाहता किंवा जे सत्ता नाट्य म्हणजे खरोखर जर ह्याच्यामध्ये काय असेल तर केवळ ही सत्ता आहे. कारण भाजप आणि शिवसेना एकत्र लढले, त्याच्यानंतर महाविकास आघाडीचा जन्म झाला. या महाविकास आघाडीच्या जन्मात आमदार नसणारे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदापर्यंत गेले, मग ते आमदारही झालेच विधान परिषदेवर. पण हे सगळं होत असताना शिंदे आणि त्यांच्या सहकारी आमदारांना राष्ट्रवादी किंवा काँग्रेसकडनं मिळणारी ट्रीटमेंट असेल किंवा आजारपणामुळे उद्धव ठाकरेंची न होणारी भेट असेल किंवा आदित्य ठाकरेंकडनं जी काही ट्रीटमेंट असेल किंवा वारंवार ज्याचा उल्लेख हे सगळे आमदार करतात की शेवटच्या म्हणजे अगदी लोकसभा आपल्या विधान परिषदेच्या वेळी या सगळ्या आमदारांवर अविश्वास दाखवल्याचं ते म्हणतात. किंवा या 56 वर्षाच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे एक वाक्य बोलून गेले होते की आईचं दूध विकणारी औलाद
अजिबात मला माझ्या शिवसेनेत नको. त्यामुळे कुठेतरी नाराजी होती, कोणावर तरी रोष होता. मात्र हा रोष कोणावर आहे हे समजत नव्हतं आणि त्यातनंच शिंदेना कुठेतरी बाजूला ठेवलं जात होतं किंवा त्यांचे समर्थक असणाऱ्या आमदारांना टार्गेट केलं जात होतं, त्यांच्यावर वॉच ठेवला जात होता. आणि नव्यानं येणारे काही लोक, नव्यानं येणारे काही युवा सेनेचे पदाधिकारी हे त्या आमदारांवर वर्चस्व गाजवत होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यातनं महाराष्ट्रात हे नवं सरकार निर्माण झालं. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जी प्रामुख्यानं लढत सुरू आहे ती यावरच सुरू आहे, कारण या आमदारांचं निलंबन व्हावं अशी मागणी, अशी याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल असताना आजचा जो निर्णय आहे तो खूप मोठा निर्णय मानला जाणार आहे. कारण यावरच आता शिंदेचे वकील जे आहेत ते यावर युक्तिवाद करतील आणि जे 5 न्यायमूर्तींचं खंडपीठ आहे त्याच्यासमोर हा मुद्दा ठेवतील. केंद्रीय निवडणूक आयोग जर म्हणतंय की खरी शिवसेना शिंदेची आणि 40 आमदारांचीच आहे, मग अपात्रतेचा किंवा पक्षांतर बदलाचा प्रश्न येतोच कुठे, हा मुद्दा त्या ठिकाणी येणार आहे. आणि या मुद्द्यानंतर उद्धव ठाकरेंना आणखीन एखादा धक्का बसण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये. अगदी बरोबर, तू महत्त्वाचे मुद्दे या निमित्तानं मांडलेले आहेस. पण आता पुन्हा एकदा पाहूयात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची या निर्णयावर प्रतिक्रिया आलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं मोठा दिलासा हा एकनाथ शिंदे यांना दिलेला आहे. शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे शिंदे गटालाच म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेलं आहे. पाहूयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा विजय आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांशी आणि आम्ही घेतलेला जो निर्णय आहे त्या विचारांबरोबर एकरूप झालेल्या आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि असंख्य हजारो लाखो शिवसैनिकांचा हा विजय आहे. हा लोकशाहीचा विजय आहे. या देशात भारतीय घटनेत बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे कारभार चालतो आणि आम्ही निर्णय घेतला. या राज्यामध्ये जो घटना आहे, नियम आहे, कायदा आहे आणि आमचं सरकार जे आहे या घटनेच्या आधारावर स्थापन झालं, कायद्याने झालं, नियमाने झालं. त्यामुळे आजचा जो निर्णय आहे निवडणूक आयोगाने दिलेला तो बाय मेरिटवर दिलेला निर्णय आणि हा निर्णय दिल्याबद्दल मी निवडणूक आयोगाला देखील मनापासून धन्यवाद देतो. जर बघितलं तर विरोधकांकडनं आता टीका केली जाते की लोकशाहीला धरून हा निर्णय नाही, खोकेयांचा निर्णय आहे, अशा पद्धतीच्या टीका अजूनही केल्या जाते. तुम्ही म्हणतायत लोकशाहीने, आता संजय राऊत यांची प्रतिक्रिया आली पाहिजे. मला त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता वाटत नाही. हा लोकशाहीचा विजय आहे, हा बहुमताचा विजय आहे आणि पुन्हा एकदा मी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा विजय आणि तमाम लोकप्रतिनिधी जे आहेत, माझ्या सोबत असलेले 50 आमदार, सर्व खासदार, लोकप्रतिनिधी ज्यांनी माझ्या भूमिकेशी एकरूप झाले, या सगळ्यांचा विजय आहे आणि अखेर हा सत्याचा विजय आहे. तर ही होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोगानं मोठा दिलासा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला आहे. काही महिन्यांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी मोठं बंड केलं होतं. जवळपास 40 आमदार हे फुटले होते आणि त्यानंतर जो सत्ता संघर्ष सुरू होता तो आपल्याला पाहायला मिळाला. सुप्रीम कोर्ट, केंद्रीय निवडणूक आयोगात याबाबतची सुनावणी सुरू होती आणि मोठा दिलासा केंद्रीय निवडणूक आयोगानं हा एकनाथ शिंदेंना दिलेला आहे. धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेनेचं नाव हे शिंदे गटाला मिळालेला आहे. त्यामुळे त्यावर एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिलेली होती. आनंद दिघे यांच्या विचारांचा हा विजय असून त्याचबरोबर जे जे शिवसैनिकांनी आतापर्यंत घाम गाळलेला आहे शिवसेना वाढवण्यासाठी त्यांचा हा विजय असल्याचं सुद्धा ते म्हणालेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाचे सुद्धा या निकालासाठी आभार मानलेले आहेत. विनायक, मी तुझ्याकडे येते. पुन्हा एकदा बोलूयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल. खरं तर एकनाथ शिंदे हे एकदम निकटवर्तीय मानले जात होते, मातोश्रीचेच. म्हणजे अगदी बाळासाहेब असतील, आनंद दिघे असतील यांच्याबरोबर काम केलेला हा विश्वासू सहकारी अशी त्यांची ओळख होती. मात्र जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केलं होतं तेव्हा मोठा धक्का बसला होता सर्वांनाच आणि राजकारणाची समीकरणच बदलून गेली होती. नेमका हा प्रवास कसा होता त्यांचा, याविषयी काय सांगशील? नक्कीच जर आपण 6 महिने मागे गेलो तर आपल्याला लक्षात येईल, माझ्या मते 20 किंवा 21 तारीख असेल
आणि विधान परिषदेची निवडणूक होती. त्याच्या आधी राज्यसभेची झाली होती, ज्यात आपले स्वतः संजय राऊत सुद्धा म्हणजे अगदी अल्पशा मताने निवडून आले होते आणि शिवसेनेचा एक उमेदवार पडला होता. आणि त्याचवेळी खऱ्या अर्थानं कुठेतरी आपल्या राज्य सरकारमध्ये अस्थिरता आहे का किंवा महाविकास आघाडीचं सरकार पडेल अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या किंवा असं बोललं जात होतं. आणि विधान परिषदेची ज्यावेळी इलेक्शन लागली आणि माझ्या मते प्रसाद लाड हे भाजपचे उमेदवार होते आणि ते निवडून येतील की नाही शंका होती. मात्र प्रसाद लाड निवडून आले, भाई जगताप माझ्या मते पराभूत झाले. तर ही सगळी आपण घटना पाहिली आणि त्याच्यानंतर 21 जूनला नॉट रिजेबल एकनाथ शिंदे झाले आणि ते सुरतेत आपल्याला पाहायला मिळाले किंवा नंतर आमदार तिथे जाताना दिसून आले. आणि 29 जूनला उद्धव ठाकरेंनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि 30 जूनला एकनाथ शिंदेंनी अनपेक्षितपणे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. खरं तर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार असं त्यावेळीची परिस्थिती होती, चिन्हही होतं. पण एकनाथ शिंदे यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ घालत शिवसेनेलाच मुख्यमंत्रीपद भाजपनं ठेवलं आणि उपमुख्यमंत्रीपद हे आपल्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिलं. आणि ह्या 6 महिन्यामध्ये जर वारंवार उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत आणि सगळी उरलेली जी शिवसेनेतली नेते मंडळी आहेत त्यांच्याकडनं वारंवार ही टीका केली जाते ना, गद्दार म्हटलं जातंय, खोके सरकार म्हटलं जातंय. आणि या सर्व आमदारांना म्हणजे हे भाजपला दावणीला बांधले गेले आहेत किंवा हे भाजपात जाणार आहे अशा पद्धतीनं बोललं जात होतं किंवा लवकरच हा पक्ष भाजपात विलीन होईल किंवा हे सगळे शिंदे आणि शिंदेबरोबरचे आमदार पुढच्या इलेक्शनला निवडून येऊ शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि शिवसेना आमचीच आहे, खरे विचार, खरी शिवसेना ही आपलीच असल्याचं ठाकरेंकडनं म्हटलं जात होतं. पण पहिल्या दिवसापासून एकनाथ शिंदे आपल्या शब्दावर ठाम होते. आजही जर बघितलं तर तेच म्हणतायत की बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा हा विजय आहे आणि आनंद दिघेंच्या विचारांचा हा विजय आहे. पहिल्या दिवशीची प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंची हीच होती की त्यांच्या विचारांचं सरकार आम्ही राज्यामध्ये आणलंय. भाजप आणि शिवसेना ही 2019ला एकत्रित निवडणुकांना सामोरी गेली होती. लोकांनी जो जनमत दिलं होतं त्या जनमताचा अनादर करत महाविकास आघाडी स्थापन झाली. भाजपला सर्वाधिक आमदार असताना सुद्धा विरोधी बाकांवर बसण्याची वेळ ही 2.5 वर्षासाठी आली. कोरोनाचा काळ हा संपूर्ण आपण त्यावेळी पाहिला. कोरोनामुळे अनेक गोष्टी त्यावेळी घडू शकल्या नाहीत किंवा त्या पद्धतीचं राजकारण टापलं नव्हतं कारण सगळेच घरामध्ये होते किंवा ऑनलाईन सगळं चालत होतं. पण आजच्या क्षणाला जेव्हा पाहिलं ही 2.5 वर्ष पूर्ण झाली, कोरोनातनं आपण नुकते कुठेतरी बाहेर पडत होतो आणि सगळं गणित पुन्हा एकदा मार्गावर येत असताना एक मोठा भूकंप शिवसेनेत झाला. शिवसेनेतनं एकनाथ शिंदेंसह तब्बल 40 आमदार हे त्यांच्यासोबत गेले. नंतरच्या काळात खासदार सुद्धा त्यांच्यासोबत आले. त्यामुळे उद्धव ठाकरेंसोबत काही कमी आमदार, कमी खासदार आपल्याला दिसतात आणि हिणवलं जातं शिंदेंच्या शिवसेनेकडनं की शिल्लक सेना त्याला म्हटलं जातं उद्धव ठाकरेंच्या सेनेला. आणि आजचा हा जो निर्णय आपण पाहतो या निर्णयानं खरंच पुन्हा एकदा मोठा धक्का हा आपल्या उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सेनेला बसलेला पाहायला मिळतो. कारण या निर्णयावर, आजच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयावर उद्याच्या 21 तारीखनंतर जे काही पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जी सुनावणी होणार आहे किंवा अपात्रतेचा मुळात विषय जो आहे तोच महत्वाचा विषय आहे. पक्षांतर बंदी कायदा असेल किंवा आमदार अपात्र आता कुठल्या मुद्द्यावर ठरवायचे हाच प्रश्न या ठिकाणी येणार आहे. कारण मगाशी मी जसं म्हटलं की एकनाथ शिंदेचे जे आमदार आहेत, जे त्यांचे वकील आहेत, त्यांच्या वकिलांकडनं, त्यांच्या वकिलांची नावं माझ्या मते महेश जेठमलानी आणि हरीश साळवे यांनी पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन केलं नाही आणि पक्षांतर्गत लोकशाही आमच्या पक्षात आहे, त्यामुळे खरी शिवसेना आमचीच आहे आणि हे प्रकरण निवडणूक आयोगाकडे आहे असं त्यांनी दावा केला होता. आणि आज जर आपण पाहिलं तर निवडणूक आयोगाचा निकाल समोर आलाय. आज दुपारीच सगळ्या गोष्टी झाल्या. 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर जी सुनावणी होती किंवा निकाल त्यांनी राखून ठेवला होता जो अपात्रतेबद्दलचा होता. पण आज जेव्हा त्याच दिवशी संध्याकाळी केंद्रीय निवडणूक आयोग निकाल देतोय की चिन्हही शिंदेंना आणि पक्षही शिंदेंकडे, त्यामुळे
हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार. आणि मी जसा उल्लेख केला की शिंदेंच्या वकिलांना जो दावा केला आहे की आमच्या पक्षात लोकशाही आहे आणि पक्षांतर्गत काय ह्याचा काही विषय येत नाहीये आणि त्यात निवडणूक आयोगाने दिलेला आजचा निर्णय आहे त्याच्यामुळे शिंदेंच्या वकिलांचं बळ वाढलेलं आहे, शिंदेंचं बळ वाढलेलं आहे. येणाऱ्या ज्या काही सुनावणीच्या तारखा आहेत या सुनावणीच्या तारखांवेळी ज्यावेळी कोर्टामध्ये युक्तिवाद होईल त्यावेळी शिंदेंचं वकिलांचं पारडं हे नक्कीच जड असलेलं पाहायला मिळेल. त्यामुळे बाळासाहेबांची शिवसेना म्हणून जो पक्ष ओळखला जात होता तो आता शिवसेनाच म्हणून ओळखला जाईल यापुढे. नक्कीच विनायक, एक महत्वाची अपडेट आहे ती म्हणजे कोणती चूक अशी झाली ज्याच्यामुळे हे जे चिन्ह असेल किंवा पक्ष असेल तो शिंदेकडे गेला ते आपण पाहणार आहोत. निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं निकाल दिल्यानं आता जो मागील 6 दशकांपासून ठाकरे आणि शिवसेना हे नातं जे होतं ते आता संपुष्टात आल्याचं दिसतंय. पण अशी कोणती चूक उद्धव ठाकरेंकडून झाली आणि हा निर्णय जो आहे तो त्यांच्या विरोधात गेला ते आपण पाहणार आहोत. 2018 मध्ये शिवसेना पक्षाच्या घटनेत झालेला बदल निवडणूक आयोगाला कळवण्यात आलेला नाही. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी बनवलेल्या 1999 या पक्षाच्या घटनेत असलेले पक्षांतर्गत लोकशाही निकष बदलण्यात आले होते. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी पक्षाच्या घटनेतील बदल निवडणूक आयोगाकडून संमत करून घेतले होते. पण 2018 मध्ये झालेले बदल हे निवडणूक आयोगाला कळवण्यात आलेले नाहीत. हे महत्वाचा मुद्दा आहे तो सुनावणीवेळी अधोरेखित करण्यात आलेला आहे. शिवसेना पक्षानं नेमकं असं काय घडलं ते आपण जाणून घेणार आहोत, ते आपण पाहणार आहोत. त्याच्यावर आपण बोलूच. पण आता काही महत्वाच्या ज्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये हा जो निर्णय होता निवडणूक आयोगाने जो दिलाय याच्यात काही 5 मुद्दे समोर जे आलेत ते मी या ठिकाणी सांगतोय. कारण हे महत्वाचे मुद्दे आहेत. ज्या 5 मुद्द्यांवर निवडणूक आयोगानं हे चिन्ह किंवा हा पक्ष हा एकनाथ शिंदेकडे दिलाय किंवा त्यांच्या गटाकडे दिलाय. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की निवडणूक आयोगाकडून शिवसेनेच्या घटनेवरही मत व्यक्त केलंय आणि त्याच्यामध्ये शिवसेनेची घटना ही लोकशाहीला धरून नसल्याचं निवडणूक आयोगाने म्हटलंय. हा एक महत्वाचा मुद्दा आहे ज्याच्यामध्ये ही संपूर्ण प्रोसेस झाली. दुसरा मुद्दा त्यांच्याकडनं असा सांगितला गेला की लोकशाही पायदळीत उडवून पक्षात पदाधिकाऱ्यांच्या कोणत्याही निवडणुकीशिवाय नियुक्ती केली असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. मगाशी तू जे म्हणत होतीस की काही निवडी आहेत किंवा जे काही ठराव झालेत ते योग्य पद्धतीने झाले नाही असा शिंदेच्या गटाकडनं आरोप केला होता. त्या संदर्भात निवडणूक आयोगाने बोट ठेवत हे जे चिन्ह आहे किंवा हा पक्ष आहे हा शिंदेकडे दिलेला आहे. शिवसेना आणि धनुष्यबाण हे दोन्हीही एकनाथ शिंदे यांच्याकडे राहील असं आयोगाने म्हटलंय. शिवसेनेच्या पक्षाच्या घटनेत तू आता मगाशी त्याचा उल्लेख केला 2018 मध्ये सुधारणा करण्यात आल्या त्याबाबत निवडणूक आयोगाला माहिती देण्यात आलेली नाही. हा एक महत्वाचा मुद्दा यात ठरलेला आहे. आणि 5वा आणि शेवटचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की शिवसेनेच्या मूळ घटनेतील लोकशाही विरोधातील नियम 1999 मध्ये आयोगाने स्वीकारले नव्हते. ते नियम गुपचूपपणे घटनेत ऍड करण्यात आले असल्याचं निरीक्षण निवडणूक आयोगाने नोंदवलंय. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आणि महत्वाची बाब आहे. कारण लोकशाही विरोधातील नियम 1999 मध्ये आयोगाने त्यांचं स्वीकारलं नव्हतं मूळ घटनेतलं आणि ते गुपचूपपणे ऍड केलं असं निवडणूक आयोग म्हणते आणि त्यांनी ही मतं नोंदवत आजचा हा सगळ्यात मोठा निर्णय दिलाय. आणि हा ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. किंवा ज्या पद्धतीनं आपण म्हणत होतो बाळासाहेब ठाकरे असेपर्यंत पक्षप्रमुख हे पद कधीच नव्हतं. शिवसेना प्रमुख म्हटल्यानंतर बाळासाहेब ठाकरे हेच वंदनीय होते किंवा हेच एकमेव असं पद होतं. कारण शिवसेना हा पक्ष हा बाळासाहेबांच्या आदेशावर चालणारा पक्ष होता. आदेशाच्या पलीकडे इथे पक्षांतर्गत लोकशाही जरी आहे असं म्हटलं गेलं तरी ती नव्हती. कारण बाळासाहेबांचा आदेश हा शेवटचा असायचा. बाळासाहेब जे म्हणतील ती पूर्व दिशा असायची. बाळासाहेब जे सांगतील ते सगळं व्हायचं. आणि नारायण राणे सुद्धा मुख्यमंत्री याच माध्यमातून झाले हे स्वतः नारायण राणेंनी सुद्धा सांगितलेलं आहे. किंवा अनेक शिवसेनेतले निर्णय शिवसेना सत्तेत असताना सुद्धा बाळासाहेबांच्या एका आदेशाने सत्तेवर लाथ मारून शिवसेना विरोधात जाऊन बसलेली आहे किंवा शिवसेना स्वबळावर लढलेली आहे, भाजपच्याही विरोधात गेलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. त्यावेळी जर आपण पाहिलं तर गोपीनाथ मुंडे असतील किंवा त्यावेळीचे जे सगळे नेते मंडळी असतील
त्यांची यामध्ये प्रामुख्याने भूमिका पाहताना मिळायची की बाळासाहेबांना ते समजावायचा प्रयत्न करायचे. पण आजच्या क्षणाला जर आपण पाहिलं तर भाजप आणि शिवसेनेमध्ये 2019च्या निवडणुकीनंतर जे वितुष्ट आलं, जे दोघांचं सौख्य होतं, एकत्र जे नांदणार दोन पक्ष होते आणि एवढ्या वर्षाचा जो त्यांचा संसार होता तो कुठेतरी उद्ध्वस्त झाला. तो फक्त एका मुख्यमंत्री पदामुळं. आणि त्याच्यानंतर भाजपनं ज्या पद्धतीनं शिवसेनेला टार्गेट केलं किंवा उद्धव ठाकरे यांना डॅमेज करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि बरोबर. फडणवीसांच्या नेतृत्वाखाली ही सगळ्या यंत्रणा, ही सगळ्या गोष्टी होत होत्या आणि केंद्रातनं महत्त्वाचं पाठबळ त्यांना मिळत होतं ते मोदी आणि शहांचं. आणि हे सर्व होत असताना अखेर 6 महिन्यांपूर्वी ठाकरेंना पहिला धक्का हा भाजपनं दिला आणि आज निवडणूक आयोगाच्या ह्या निकालानंतर दुसरा धक्का हा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षातल्या नेते मंडळींना बसल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आता महत्त्वाचं जी गोष्ट असेल किंवा महत्त्वाचा जो मुद्दा असेल तो उद्धव ठाकरे आता आपल्या पक्षाचं नाव काय ठेवणार आहेत, बरोबर. पक्षाचं चिन्ह कुठलं असणार आहे, हे महत्त्वाच्या गोष्टी असतील. कारण मगाशीच त्यांच्या काही नेत्यांनी किंवा प्रवक्त्यांनी जाहीर केलं की आम्ही कोर्टामध्ये जाऊ, या याचिका दाखल मुद्द्यावर करू. आपण बोलूयाच विनायक, पण एक महत्वाची प्रतिक्रिया येते ती म्हणजे रायगडातून रायगडचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याशी आमचे रायगड प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी संवाद साधलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या हे शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांच्याकडून त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कोकण सात मधून बोलतोय. अभिनंदन, खूप अभिनंदन. थँक्यू पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे तुमची? तुम्हाला पक्षाचे चिन्ह मिळालेलं आहे, पक्षाचं नाव सुद्धा मिळालेलं आहे. असं आहे, खरं तर निवडणूक आयोगाने किंवा या सगळ्या यांनी मेरिटवरती निर्णय दिल्याचा सगळ्यात जास्त अभिनंदन निश्चित करतो मी त्यांचं. खूप छान पद्धतीने त्यांनी निकाल दिला आहे, जो मेरिटवरती निकाल लागला आहे. अपेक्षित यश आहे काय तुम्हाला? अपेक्षित यश आहे, 100% यश आहे. मग कसं काय जल्लोष असणार आहे रायगडमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये? जोरदार छत्रपतींच्या भूमीतला आम्ही मावळा असल्यामुळे येणाऱ्या शिवजयंती निमित्ताने खूप जल्लोषपूर्ण कार्यक्रम प्रत्येक गावोगावमध्ये निश्चित होणार. आणि खऱ्या अर्थाने केंद्रीय निवडणूक आयोगाने निर्णय दिला, त्यांचं मनापासून अभिनंदन. एकनाथ शिंदे साहेबांना लवकर भेट घेणार का? लगेच उद्याचे उद्याच. खूप खूप धन्यवाद कोकण सातशे बोलण्याबद्दल. थँक्यू. तर हे होते महेंद्र शेठ दळवी, शिंदे गटाचे आमदार होते. रायगडाहून त्यांनी कोकण सात लाईव्हशी संवाद साधला होता. आमचे प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी त्यांच्याशी संवाद साधला होता. विनायक, आपण मगाशी अनेक मुद्द्यांवर बोलत होतो, काय सांगशील या सगळ्या पुन्हा एकदा या निर्णयावर? नक्कीच आज एक आशा किंवा एक अपेक्षा ही शिंदे गटात वाढलेली असेल. ज्या पद्धतीनं शिंदे आणि त्यांचे आमदार म्हणत होते की खरी शिवसेना आमचीच आहे आणि न्यायालयीन लढाई आम्हीच जिंकू किंवा घटनेप्रमाणे आमचं सरकार आहे, असं मगाशी उल्लेख हा एकनाथ शिंदेनी केला होता. आणि वारंवार उद्धव ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी आणि काँग्रेस असेल यांच्याकडनं हल्लीच्या काळात बघितलं की हा जो निकाल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती किंवा निकाल जाहीर होईल असं म्हटलं जात होतं, त्यामुळे वारंवार त्यांच्याकडनं सांगितलं जायचं की हे जे 16 आमदार आहेत हे निलंबित होणार आहेत. जे अध्यक्ष निवडले गेले आपले ॲडव्होकेट राहुल नार्वेकर आणि त्यांच्या काळामध्ये जे काही गोष्टी झाल्या हे सगळं घटनाबाह्य आहे, नियमबाह्य आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि यातच हा ट्विस्ट आलेला आहे. खऱ्या अर्थानं आज संजय राऊत जी शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरेंची तोफ म्हणायला हरकत नाही, ज्यांच्या बोलण्यातनं अनेक घटना घडल्यात किंवा ज्यांच्यामुळे शिवसेना फुटली असं शिवसेनेतले लोक म्हणतात. एवढंच नाही तर अनेक जुने शिवसैनिक ज्यांनी शिवसेनेत आपली हयात घालवली, शिवसेनेसाठी रक्त सांडलं, अशाही लोकांचं तेच म्हणणं आहे की संजय राऊत हे शिवसेनेचे माणूस नाही आहेत, हे पवारांचे माणूस आहेत आणि पवारांनी त्यांना ही सुपारी दिली आणि ते पवारांसाठी काम करत आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आजही जर आपण पाहिलं तर आज संजय राऊत आपल्या कोकणामध्ये होते, कणकवलीत होते, राणे विरुद्ध राऊत असा संघर्ष दिसत होता. आणि हा सगळा संघर्ष बाजूला राहून आज जो समोर निकाल आला हा खूप मोठा धक्कादायक निकाल मानला जातो. कारण एकीकडे संजय राऊतांचं भाषण सुरू होतं, भाषण सुरू असताना संजय राऊत सांगत होते शिवसेना आमचीच आहेत, हे सगळे गद्दार आहेत, माकडं म्हणून त्यांनी उल्लेख केला की माकडांची माणसं ही बाळासाहेबांनी घडवली पण ही नंतर माणसं
फितूर झाली, गद्दार झाली, यांनी शिवसेनेच्या पाठीत बाळासाहेबांना दगा दिला, शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, असं त्यांचं भाषण चालू होतं. राऊत आपल्या स्टाईलने बोलत होते. मात्र हे सगळं होत राऊतांवर असताना आपण बोलणारच आहोत विनायक, पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया आलेली आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर. पाहुयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे एकनाथराव शिंदेजी यांच्या पक्षाला शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळालंय, ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी एकनाथराव शिंदे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की खरी शिवसेना हीच आहे, कारण शिवसेना ही विचारांची शिवसेना आहे. त्यामुळे तो विचार पुढे नेण्याचं काम एकनाथराव शिंदे साहेब करतायत आणि म्हणून कोणीही खासगी मालमत्ता म्हणून शिवसेनेवर अधिकार सांगू शकणार नाही. शिवसैनिक आणि शिवसेनेचा विचार, बाळासाहेबांचा विचार ज्यांच्याकडे आहे तीच खरी शिवसेना ठरणार आहे, हे आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगत होतो. आणि जो काही निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे त्यामुळे या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. तसंही आम्हाला याचा विश्वास होता, शिंदेजींना देखील याचा पूर्ण आत्मविश्वास होता. मी हे 5-7 दिवसापूर्वीच घोषित केलं होतं की इलेक्शन कमिशनचा निर्णय काय आला, त्यांच्या बाजूने आला तर इलेक्शन कमिशन फ्री अँड फेअर, त्यांच्या विरोधात आला तर दबाव, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय त्यांच्या बाजूने आला तर सर्वोच्च न्यायालय फ्री अँड फेअर, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय त्यांच्या विरोधात आला तर त्याच्यावर दबाव. त्यांच्या रिॲक्शन आम्हाला माहिती आहे. माझं स्पष्ट मत आहे की शेवटी या देशामध्ये न्याय आहे, कायदा आहे आणि संविधान आहे, याच्या अंतर्गत झालेला निर्णय आहे. जरूर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात जावं किंवा उच्च न्यायालयात जावं, तो तर हे होते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. त्यांनी या निर्णयावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. शिवसेना हा जो पक्ष आहे आणि चिन्ह आहे धनुष्यबाण हे आता शिंदेंकडे गेलेलं आहे. आणि जर आपण पाहिलं सत्ता संघर्षाच्या काळात महत्त्वाची भूमिका होती ती पडद्यामागून काही काळासाठी ही देवेंद्र फडणवीस यांनी राबवली होती आणि त्यानंतर अचानक भाजपची एंट्री झाली आणि त्यानंतर जी भाजप आणि शिंदे गट असा जो काही युती आपण पाहतोय किंवा सरकार होतं ते स्थापन झालं. त्यानंतर त्यांच्या प्रतिक्रियेवेळी त्यांनी असं म्हटलं होतं की पहिल्या दिवसापासून आम्हाला माहिती होतं की हीच खरी शिवसेना आहे आणि आम्ही हेच सांगत होतो की शिंदे हेच खरे शिवसेनेचे प्रमुख आहेत वगैरे. त्यानंतर ते असं म्हणालेत की विचारांवर चालणारी शिवसेना आहे आणि तो विचार शिंदे पुढे घेऊन जात आहेत. त्यामुळे आम्हाला विश्वास होता की पक्ष आणि चिन्ह हे शिंदेंनाच मिळणार आहे. आणि 5-6 दिवसांपूर्वी मी घोषित केलं होतं की जर निर्णय हा ठाकरे गटाच्या बाजूने लागला तर ते म्हणतील की सुप्रीम कोर्ट असेल, निवडणूक आयोग असेल, या न्यायदेवता खरा न्याय देते आणि जर नाही दिला तर त्यांच्या विरोधात जर लागला तर लोकशाहीची हत्या वगैरे अशी प्रतिक्रिया येणार. हे मी अगोदरच घोषित केलं होतं असं म्हणून त्यांनी टोला सुद्धा लगावायला हा जो ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील यांना ते विसरलेले नाहीयेत. विनायक, मी तुझ्याकडे पुन्हा एकदा येते. आपण बोलत होतो की संजय राऊत आणि नारायण राणे यांच्यातल्या संघर्षाबद्दल आणि जे काही आरोप संजय राऊत यांच्यावर केले जात होते अगदी या बंडापासूनचे, त्याच्यावर तू काय सांगशील? नक्कीच संजय राऊत ज्या पद्धतीनं त्यावेळी बोलत होते किंवा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना सुद्धा संजय राऊतांची एक वेगळी शैली किंवा संजय राऊतच कुठेतरी प्रमुख आहेत की काय असं म्हटलं जात होतं किंवा त्यांची देहबोली, त्यांचं बोलणं किंवा काही वक्तव्य ही शिवसेनेला सुद्धा पटणारी नव्हती, जे निष्ठावान शिवसैनिक आहेत त्यांना. कारण ज्या पद्धतीनं आता देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणून गेले की जो विचार आहे बाळासाहेबांचा विचार आहे, कारण बाळासाहेबांचा विचार हा हिंदुत्वाचा होता, शिवसेनेचा विचार हा हिंदुत्वाचा आहे. शिवसेना ही मराठी माणसासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आणि हिंदुत्ववाद म्हणजे अगदी राम मंदिर असेल त्याच्यापासून अगदी हिंदूंचे सण असतील, समारंभ असतील. कारण बाळासाहेब ठाकरेंचं आक्रमक भाषण किंवा बाळासाहेबांची हिंदू हृदय सम्राट म्हणूनच त्यांना म्हटलं जायचं आणि या सरकारच्या काळात हिंदू हृदय सम्राट हे सुद्धा लावणं कुठेतरी बंद झालं होतं मागच्या महाविकास आघाडीच्या काळात. आता ते पुन्हा हे होतंय. त्यामुळे
जे देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं तो मुद्दाच आहे. कारण काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना असेल यांची विचारसरणी एकमेकांच्या विरोधात होती पूर्णपणे. काँग्रेसची विचारधारा, राष्ट्रवादीची विचारधारा ही काहीशी एकच आहेत. हे दोन्ही पक्ष आघाडीत एकत्र असताना पाहायला मिळतात. पण शिवसेना आणि भाजप यांचे जे विचार आहेत, यांची विचारधारा आहे ही एक होती. पण फक्त सत्तेसाठी आणि मतांची म्हणजे जे मताधिक्य आहे किंवा जो मॅजिक फिगर होती ती कुठेतरी गाठण्यासाठी आणि भाजपला विरोधात बसवण्यासाठी त्यावेळी तीन पक्ष म्हणजे ज्यांचे कधीही विचार पटले नाहीत, बाळासाहेब आणि शरद पवारांचे कधीही विचार पटले नाही किंवा बाळासाहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये अगदी काँग्रेस असेल, मग सोनिया गांधी असतील, इंदिरा गांधी असतील किंवा गांधी घराणं असेल यांच्यावर टीकाच केली नेहमी किंवा त्यांनी काढलेली व्यंगचित्र सुद्धा असतील. आणि त्यावेळी या विशेष सगळ्या म्हणजे रागातनं त्यांच्या घराणेशाहीचा जो मुद्दा होता तो बाळासाहेब ठाकरे यांनी उचलून धरला होता. आणि त्यांचं नेहमी जे म्हणणं होतं की शिवसेना ही घराणेशाहीवर चालणारा पक्ष नाहीये. हा इथे स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला आणि प्रत्येकाला लोकशाही आहे असंही त्यांचं म्हणणं होतं. परंतु नंतरच्या काळात सुद्धा त्यांनी हे शेवट म्हणजे मगाशी मी त्या भाषणाचा उल्लेख केला, त्या भाषणात त्यांनी शेवट बोलताना ते बोलून गेले होते की ही उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य असेल हे मी काही लादलेले नाही आहेत तुमच्यावर किंवा मी बसवलेले नाहीत, हे शिवसेनेतलाच जे त्यावेळीचे पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते त्यांनी स्वीकारलेले आहेत आणि त्यांनीच ती नियुक्ती मान्य केली असं बाळासाहेब त्यावेळी म्हणाले होते. किंवा ज्यावेळी उद्धव ठाकरेंना कार्याध्यक्ष केलं होतं आणि राज ठाकरेंनी तो प्रस्ताव वाचला होता, त्याला अनुमोदन स्वतः नारायण राणेंसह सगळ्या त्यावेळीच्या शिवसेनेतल्या नेते मंडळींनी दिलं होतं. त्याचाही उल्लेख कुठेतरी बाळासाहेबांनी त्यावेळी केला होता. आणि आज जेव्हा आपण पाहतो की शिवसेनेत आजवर अनेक बंड झाली, अनेक नेते शिवसेनेला सोडून गेले, भुजबळ असतील, राणे असतील, गणेश नाईक असतील, स्वतः राज ठाकरेंनी वेगळा पक्ष काढला. एवढं सगळं होत झाल्यानंतर सुद्धा शिवसेना हल्ली नव्हती, शिवसेना पुन्हा उभी राहिली होती. परंतु ज्यावेळी शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे आमदार हा मुद्दा घेऊन गेले, तो मुद्दाच बाळासाहेबांच्या विचारांचा होता आणि बाळासाहेबांच्या बद्दलचा होता. आणि हाच मुद्दा पकडून शिंदेंनी नवं सरकार स्थापन केलं भाजपला सोबत घेत. आणि आजच्या या संपूर्ण राजकीय परिस्थितीत उद्धव ठाकरेंना जर कुठल्या मुद्द्यावरनं टार्गेट केलं जात असेल किंवा उद्धव ठाकरेंना त्यांची शिवसेना, त्यांचा पक्ष फोडण्यास भाजपनं ताकद ज्या मार्गानं लावली असेल तो मार्गच हा होता. कारण शिंदेना वेगळं करणं ठाकरेंपासनं हे काही सोपं नव्हतं. कारण आनंद दिघेंचा वारसा हा शिंदेंनी सांभाळला होता आणि मातोश्रीची ते एकनिष्ठ होते नेहमीच एवढे सगळे आमदार असताना. कारण मागच्या एका त्यांच्या आपल्या विधान भवनातील भाषणामध्ये ते बोलून गेले होते की मुख्यमंत्रीपद आपल्यालाच देणार असं 2019ला जाहीर केलं होतं जेव्हा महाविकास आघाडी झाली होती त्यावेळी. पण पवारांचा एक मेसेज आला आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद दिलं. त्यावेळी खरं तर शिंदेंकडनं असं बंड झालं असतं किंवा आणखीन काही झालं असतं तर त्यावेळीची ती परिस्थिती होती किंवा वेगळं काही वाटलं असतं. पण 2.5 वर्षाच्या काळानंतर ज्यावेळी शिंदे हा मुद्दा घेऊन बाहेर पडले आणि आज त्याच मुद्द्यावरनं निवडणूक आयोगानं सुद्धा चिन्ह असेल किंवा पक्षाचं नाव असेल हे शिंदे गटाकडे दिलेलं आहे. राऊतांचं जर म्हणायचं झालं तर राऊतांनी मगाशी केंद्रीय निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टावर सुद्धा टीका केली. जसं फडणवीस म्हणाले जर निकाल आपल्या बाजूने लागला तर सगळं काही चांगलं आहे किंवा निपक्षपातीपणे न्याय मिळाला असं राऊत म्हणाले असते. पण विरोधात गेल्यानंतर विनायक, महत्वाची अपडेट येते, मोठी बातमी येते ती म्हणजे कणकवलीतून कणकवलीत आमदार नितेश राणे हे जल्लोष करणार आहेत अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्याशी थेट कणकवलीहून जोडले जात आहेत आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे. उमेशजी, आताची काय अपडेट आहे? कारण मोठा निर्णय जो आहे तो केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलाय, ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय आणि शिवसेना पक्ष, नाव, चिन्ह हे सगळं काही आहे ते आता शिंदेकडे गेलंय. कसा जल्लोष होतोय तिथं शिंदे गटाकडून, काय सांगाल याबद्दल? निश्चितच जुईनी शिंदे गटाच्या बाजूने हा निकाल लागल्यानंतर कणकवलीमधलं राजकारण ढवळून निघालेलं आहे. कारण कणकवलीमध्ये आज काही तासापूर्वी संजय राऊत यांची सभा झालेली होती आणि या सभेवेळी त्यांनी नारायण राणे केंद्रीय मंत्री यांच्यावर प्रहार केला होता आणि त्यानंतर
लगेच हा निर्णय झाला, निर्णय झाला आणि शिंदे गटाच्या बाजूने शिंद आणि नाव हे झाल्याने केंद्रीय मंत्री आढळराव यांनी देखील आनंदाने अभिनंदन केलं शिंदे गटाचं आणि बरोबर विजय झाला असं सांगितलंय. त्यानंतर संजय राऊत यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलं आहे हा पैशाचा विजय आहे, घोटाळ्यांचा विजय आहे आणि पैशाने हे सगळं घेतलं आहे असा आरोप, गंभीर आरोप केलेला आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे सत्ता कणकवलीतून सुरू झालेलं आहे आणि आता ह्या विजयात आता जो शिंदे गटाकडून जो विजय झालेला आहे त्या विजयानंतर नाव आणि त्यांना जे चिन्ह मिळालं त्या विजयाचा आनंद होतो. कणकवलीत या पटवर्धन चौकात आता थोड्या वेळात आमदार नितेश राणे दाखल होतील आणि ते विजय आनंद उत्सव साजरा करतील. फटाके वाजून हा आनंद उत्सव साजरा करतील. बहुसंख्य भाजप कार्यकर्ते इथे जमायला सुरुवात झालेली आहे. शिंदे गटाचे कार्यकर्ते हे देखील इथे जमतील आणि युतीचा विजय आहे आणि त्याचमुळे सगळे जे कार्यकर्ते आता इथे जमायला सुरुवात होईल. काही वेळातच आमदार नितेश राणे हे दाखल होतील आणि त्यानंतर हा आनंद उत्सव साजरा होईल. तोपर्यंत सध्याच्या घडीला एक म्हणजे संजय राऊत यांनी जे आरोप केले, नारायण राणेवर गंभीर आरोप केले आहेत त्याचा समाचार देखील राणे यांनी घेतलेला आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी कणकवलीमधील राजकीय तणावाचा बनत आहे. उमेशजी, शिंदे गटाकडून आता कोणकोणते कार्यकर्ते इथं दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे? आमदार नितेश राणे नेमके किती वेळात तिथं पोहोचणार आहेत? जुईली अजून शिंदे गटाकडून जे कार्यकर्ते आहेत ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. काही कार्यकर्ते आहेत ते इथे भाजपचे दाखल झालेले आहेत, पण अजून शिंदे गटाचे कार्यकर्ते हे दाखल होत आहेत. बहुसंख्येने हे भाजप कार्यकर्ते आपण ते दाखल होत आहेत आणि कार्यकर्ते अजून थोड्या वेळात दाखल होतील. पण आमदार नितेश राणे हे इथे दाखल होणार आहेत आणि आनंद उत्सव साजरा करणार आहेत एवढं मात्र निश्चित होईल. तिथली दृश्य दाखवा, कसा माहोल आहे सध्या कणकवलीत? कारण शिंदे गटाकडून आता तिथं जल्लोष सुरू होणार असल्याचं आपल्याकडून कळतंय. कशा पद्धतीचा माहोल आहे सध्या? निश्चितच आनंद उत्सव साजरा होत आहे, पण भाजपचे कार्यकर्ते आता हे जमायला लागलेले आहेत. तिथे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत ते जमायला लागलेले आहेत. आपण पाहतो ही दृश्य ही आपण सर्व आपल्या कोकण सात लाईव्हच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत की कशा पद्धतीने हे माहोल आहे. आनंद उत्सव साजरा होणार आहे. आपला नितेश राणे हे देखील इथे आता उपस्थित राहतील आणि जे आनंद उत्सव साजरा करते आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे भाजपचा देखील. बुचडेजी, काही वेळापूर्वी संजय राऊत कणकवलीत होते, त्याच वेळी तिथं बॅनरबाजी करण्यात आली होती आणि या बॅनरबाजीवरून मोठा वाद रंगण्याची शक्यता होती. कारण शिवसेनेचा जो खासदार संजय राऊत यांचा जो बॅनर होता, इलाका तेरा धमाका मेरा असा तो बॅनर होता, तो काढून टाकण्यात आला होता. त्यानंतर भाजपकडून सुद्धा जी बॅनरबाजी करण्यात आली होती ती आपल्याला पाहायला मिळत होतं. सोशल मीडियावर हा वॉर रंगलेला होता बॅनरबाजीचा. त्यात भाजपकडून अशा पद्धतीच्या पोस्टर सुरू होत्या की इलाका मेरा और धमाका भी मेरा अशा पद्धतीची ही बॅनरबाजी होती. तर या एकूणच रंगलेल्या बॅनरबाजी बद्दल काय सांगाल? निश्चितच जुईले कणकवलीमध्ये सकाळी जो बॅनर लागलेला होता नगरसेवक किशन नाईक यांनी जो बॅनर लावलेला होता आणि त्याच्यामध्ये इलाका मेरा धमाका मेरा अशा बॅनर होता आणि तो बॅनर कायदा आणि सुव्यवस्था भंग होऊ नये यासाठी नगरपंचायत कणकवलीने हटवण्यात आला. ताबडतोबच भाजपकडून देखील अशा आशयाचा बॅनर लावण्यात आला. त्यामध्ये लिहिलं होतं इलाका भी मेरा धमाका भी मेरा असा आशयाचा बॅनर होता आणि ते बॅनर युद्ध आपल्याला कणकवलीमध्ये रंगताना पाहायला मिळालं आणि याच पटवर्धन चौकामध्ये हा बॅनर लावलेला होता. त्या ज्या चौकाच्या खांबावर हा बॅनर लावलेला होता आणि ताबडतोब हा बॅनर दुपारीच्या सत्रामध्ये काढण्यात आला. त्यानंतर ही जी सभा होती ती सुरू झाली आणि आता जे भाजप कार्यकर्ते आहेत ते जमायला सुरुवात झाली आनंद उत्सवासाठी आणि कुठेतरी हे राजकीय वातावरण तणावाचं बनलं. या बॅनरबाजीमुळे कुठेतरी तणावाचं बनलेलं एकंदरीत जुईली. संजय राऊत यांच्या भाषणातले नेमके मुद्दे कोणकोणते होते? संजय राऊत यांनी राणेंवर तोफ डागलेली आहे, राणेंवर प्रहार केलेला आहे. त्यांनी कणकवलीमध्ये राणेंना मी येऊन दाखवलं असे आवाहन दिलेलं आहे. तसंच मी एकटा येऊन दाखवलं, कारण राणे कोणताही पोलीस फौजफाटा माझ्यासोबत नाही आहे, मी एकट्याने येऊन दाखवलं असं राणेंना संजय राऊत यांनी सांगितलं आहे. त्यामुळे कुठेतरी संजय राऊत यांनी राणेंना आव्हान दिलं आहे एवढं मात्र दिसत आहे. बुचडेजी, या संदर्भातले अधिक अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेणारच आहोत. मात्र आता आमदार बोला. कणकवलीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे सर्व तिथे दाखल झालेले आहेत.
आणि आनंद उत्सव साजरा होणार आहे. काही वेळातच आमदार येथे दाखल होतील आणि आपण पाहत आहोत की हे सर्व जे भाजप कार्यकर्ते आहेत आपल्याला त्यांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या आहेत. त्या नगराध्यक्ष समीर नलावडे यांची आपल्याला प्रतिक्रिया घ्यायची आहे. त्यांची प्रतिक्रिया नेमकी काय हे जाणून घ्या. निश्चितच जुईली मी समीर नलावडे यांच्या गाण्याने समीर नलावडे साहेब, आज भाजप म्हणजे शिंदे गटाचा विजय झालेला आहे. पक्ष चिन्ह आणि नाव हे देखील शिंदे गटाला मिळालं आहे. काय सांगता? संजय राऊतांचे आभार मानेन की कणकवली शहरामध्ये चांगली बातमी घेऊन आले आणि चांगला पायगुण देऊन या कणकवलीला गेले. धनुष्यमानही देऊन गेले आणि शिवसेना नावही देऊन गेले. त्याच्यामुळे इलाका हमारा, धमाका तुम्हारा वगैरे हे न चांगलं सब याच्यातून एकच दिसतं की हे सब कुछ हमारा आहे. बहुसंख्य जे कार्यकर्ते येथे आहेत, सामान्य कार्यकर्ते देखील आहेत आणि हे आता दाखल झाले आहेत. थोड्या वेळातच येथे फटाक्यांची आतषबाजी होईल, कारण आमदार नितेश राणे येथे दाखल होतील जुईली आणि त्यानंतर हा आनंदोत्सव साजरा होईल. नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी सांगितलं, तुम्ही काही म्हणा पण सब कुछ हमारा आहे असं देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे इलाका तुम्हारा, धमाका हमारा असं काही कणकवलीत चालत नाही. सब कुछ हमारा हेच वाक्य चालतं आणि त्यांचा पायगुण, संजय राऊत यांचा पायगुण हा आम्हाला चांगला आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे जुईली. नक्कीच उमेशजी, ही आपण थेट दृश्य पाहणार आहोत. आत्ता नेमकं काय काय घडतंय आमच्या प्रेक्षकांना थेट कणकवलीतली दृश्य दाखवा. निश्चितच जुईली, जे आता सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि येथे जो आनंदोत्सव साजरा होईल, बहुसंख्य अजून भाजप कार्यकर्ते हे येथे जमा होतील आणि त्यानंतर येथे फटाके लावले जातील. त्यासाठी भाजपचे सर्व जे तालुकाध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, ग्रामसभा सदस्य असतील आणि सर्व जे पदाधिकारी आहेत ते येथे आहेत. सरपंच देखील झालेले आहेत. कलमठ सरपंच महेश गुरव हे देखील इथे आलेले आहेत आणि त्यांचे जे कलमठ आशिया सरपंच महेश गुरव दाखल झालेले आहेत. कलमठ सरपंच संदीप मेस्त्री हे देखील इथे आहेत. सर्व नगरसेवक दाखल झालेले आहेत आणि हेच आनंदोत्सव साजरा करणार आहेत. आमदार नितेश राणे यांची वाट पाहत आहेत. संदेश गोट्या सावंत, माजी जिल्हा परिषद संदेश गोट्या सावंत हे देखील इथे दाखल झालेले आहेत आणि बहुसंख्य आनंदोत्सव हा मोठा येथे साजरा होईल एवढं मात्र निश्चित. त्यामुळे जे आपल्यासोबत जे जुईली माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश गोट्या सावंत आहेत. गोट्या सावंत, आनंदोत्सवासाठी आला आहात, काय सांगताय? आज आनंद एवढ्यासाठी होतोय की आम्ही भारतीय जनता पार्टीत आहोत आणि यापूर्वी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होती आणि आज सगळ्यात आनंद होतो. पुन्हा एकदा एखाद्या परिस्थितीत आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक नष्कर आली आणि नष्करीने या कणकवलीत पाय ठेवला आणि धनुष्यबाण गायब झाला. त्याचा सर्वात जास्त आनंद होतो. तुम्हाला नेहमी धनुष्यबाण आवडत होता आणि त्यासाठी तुम्ही नेहमी प्रयत्नशील होता आणि आज धनुष्यबाण चिन्ह देखील शिंदे गटाला मिळालं, त्यामुळे खूप आनंद वाटतो. अत्यंत आनंद होतोय कारण शिवसेना आणि बीजेपीची असणारी युती म्हणजे धनुष्यबाण आणि कमळ या दोघांची जर आपल्याला युती पुन्हा एकदा आपल्याला दिसेल त्याचा आनंद आम्हाला जास्त आहे. कनेडीच्या राड्यामध्ये झालेल्या मारहाणीबद्दल त्यांनी आरोप केला आहे आपल्याबद्दल, त्याबद्दल काय सांगता? ते आरोप किती वेळा तरी केले आणि संजय राऊतांची शिवसेना वाढायला 18 कार्यकर्ते होते ना, संजय राऊत भिळत होते प्रत्येक वेळी. तेव्हा संजय राऊत कुठे होते? उद्धव ठाकरेला पण अडवणारा खोटा साऊंड होता हे सगळ्यांना जनताही माहिती आहे. त्या कारणाने संजय राऊत एक चिंपाट आहेत, त्या कारणाने त्या चिंपाटाचा आम्ही सोडायला लागत. ओके, नक्कीच हे माजी जिल्हा परिषद अध्यक्षांनी संजय राऊत हे चिंपाट आहेत, आम्ही त्यांच्या किंमत देत नाही असं सांगितलं आहे. ज्यावेळी उद्धव ठाकरे आलेले आणि त्यावेळी देखील आम्ही त्यांना सांगितलेलं होतं आणि त्यानंतर संजय राऊत हे आलेले होते, त्यांना थेट आव्हान दिलेलं आहे. जुईली हे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत होते, यांच्यावर कनेडीच्या राड्या प्रकरणी संजय राऊत यांनी आरोप केले होते आणि त्या संदर्भात त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली आहे की संजय राऊत हे चिंपाट आहेत आणि त्यांना आम्ही विचारत नाही. त्यांनी आल्यानंतर येथे आम्हाला एक चांगला निर्णय मिळाला आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. जुईली, कार्यकर्ते तिथे दाखल झालेले आहेत, त्यांच्या काही प्रतिक्रिया आपल्याला मिळू शकतात का? निश्चित जुईली, आवाज येत नाही तुझा, काय म्हणते जुईली? आणखीन कोणकोणते कार्यकर्ते इथे दाखल झालेले आहेत? शिंदे गटाकडून कोणकोणते कार्य दाखल झालेले आहेत आणि आता नितेश राणे नेमके किती वेळात तिथे पोहोचणार आहे? नितेश राणे, आमदार नितेश राणे हे काही वेळातच पोहोचतील आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते हे
दाखल होत आहेत, कारण शिंदे गटाचे कार्यकर्ते हे जिल्ह्यातून म्हणा किंवा तालुक्यातून म्हणा हे गावागावातून येत आहेत, पण अजून देखील इथे कोण उपस्थित झाले नाहीत. पण भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले एवढं मात्र दिसतंय. ही लाईव्ह दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतो, मोठ्या संख्येने उपस्थित आहेत ती. संजय राऊत माझ्या किती पण आपण सांगणार हो, शिंदे गटाचे कोणी दिवस कोण इले सांगा. तेच होय ना. उद्धव ठाकरे लाईव्ह आहे. उद्धव ठाकरे लाईव्ह 8:30 लाईव्ह घ्या. ही आपण सध्या थेट दृश्य पाहतोय कणकवलीत भाजपकडून शिंदे गटाला मिळालेल्या धनुष्यबाण शिवसेना पक्षाचा जल्लोष करण्यात येणार आहे. स्वतः आमदार नितेश राणे इथे उपस्थित राहणार आहेत. काही वेळापूर्वी संजय राऊत यांनी इथे येऊन टीका केली होती आणि बॅनरबाजी सुद्धा रंगली होती, वॉर रंगला होता. त्यामुळे आता नितेश राणे या सगळ्या प्रकरणावर काय बोलणार आहेत याकडे विशेष लक्ष लागलंय. या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असणारच आहे, पण त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद सुरू झालेली आहे. आपण ती थेट पाहणार आहोत. नेमकं या सगळ्या प्रकरणावर उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया काय आहे, त्यानंतर त्यांची भूमिका काय असेल यापुढची, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळणार आहेत. थेट जाऊया उद्धव ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेत. ही लढाई सर्वोच्च न्यायालयात सुद्धा सुरू आहे. तिची आता 21 तारखेपासून सलग सुनावणी सुरू होईल. आणि मधल्या काळात मी आपल्याशी बोललो होतो की तो निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगाने कोणताही निकाल देऊ नये. पक्ष कोणाचा बरोबर आहे, कोणाच्या बरोबर आहे हे जर का केवळ आणि केवळ निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या आकड्यांवरती ठरवायला लागलो तर मग मात्र कोणी धनाढ्य माणूस निवडून आलेले आमदार खासदार विकत घेऊन पक्षाचा सर्वे सर्व होऊ शकतो, देशाचा पंतप्रधान किंवा राज्याचा मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतो, हे सुद्धा मी मागे बोललेलो आहे. निवडणूक आयोगाबद्दल एवढंच मी म्हणेन की जी एक केस प्रशांत भूषण यांची एक केस सुरू आहे, नेमकी आता माझ्या लक्षात नाहीये, पण त्यांनी निवडणूक आयुक्ताबद्दलच शंका व्यक्त केलेली आहे की 24 तासात ही फाईल हल्ली कशी आणि यांची नेमणूक झाली कशी. मला आता असं वाटायला लागलेलं आहे की जसं न्यायाधीश नेमण्याची एक प्रक्रिया असते तशीच प्रक्रिया आता निवडणूक आयुक्त नेमण्यासाठी सुद्धा विरोधी पक्षांना सोबत घेऊन सुरुवात करण्याची आता गरज लागलेली आहे. चोराला राजमान्यता देणं हे काही जणांना घुसडावं वाटत असेल, पण शेवटी चोर हा चोरच असतो. आज जी दयनीय अवस्था आमच्यातल्या गद्दारांची झालेली आहे, मिंदे गटाची आणि त्यांना मांडीवर घेतलेल्या जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाची जी एक दयनीय अवस्था झालेली आहे, त्यांना स्वतः लढण्याची हिंमत नाहीये. मी अनेकदा त्यांना आव्हान दिलेलं आहे की हिंमत असेल तर निवडणुका घ्या, अगदी लोकसभा पासून महापालिका तुम्ही एकत्र घ्या. ती निवडणूक घेण्याची काही त्यांची हिंमत झाली नाही. आता मला अशी शक्यता वाटायला लागलेली आहे की ज्या पद्धतीने त्यांनी धनुष्यबाण आणि शिवसेना हे मिंदे गटाला दिलेलं आहे, म्हणजेच असं की कदाचित येत्या महिन्या 2 महिन्यामध्ये निवडणुका सुद्धा जाहीर होऊ शकतील महापालिकेच्या. कारण त्यांना कोणत्याही परिस्थितीत मुंबई महापालिका जिंकायचे, मुंबईच्या हातामध्ये भिकेचा कटोरा देऊन दिल्लीश्वरांच्या दारात उभी करायची आहे. ते जे काही त्यांचं स्वप्न आहे ते स्वप्न धनुष्यबाण त्यांना देऊन ते साकार करण्याचा प्रयत्न कदाचित करतील. न सांगावं, कदाचित उद्या आमची मशाल चिन्ह जे आहे चिन्ह ते सुद्धा ते घेतील. पण मशाल आता पेटलेली आहे. जेवढा अन्याय यंत्रणांचा वापर करून तुम्ही आमच्यावरती कराल त्या प्रत्येक अन्यायाचा बदला महाराष्ट्रातली जनता घेतल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. ठीक आहे, आजच्या पुरतं तरी त्यांनी धनुष्यबाण चोरलेलं आहे. ते धनुष्यबाण कागदावरचं आहे, पण जे दुसरं खरं धनुष्यबाण आहे ते आजही माझ्याकडे आणि ते कायमचं माझ्याकडे राहणार आहे. ते तुम्हाला मी आता दाखवतोय. एकूण काय की अनेकांना असं वाटलं असेल की आता शिवसेना संपली. शिवसेना ही अशी लेचीपेची नाहीये. आजपर्यंत पहिल्या दिवसापासून तेव्हा सुद्धा आमच्याकडे एक निशाणी नव्हती. हा धनुष्यबाण ज्याचा उल्लेख मी वारंवार करतो तोच हा धनुष्यबाण आहे. त्याच्यावरती कुंकू सुद्धा आपण पाहू शकता. हा शिवसेना प्रमुखांच्या देवाऱ्यातला आज सुद्धा आमच्या पूजेत असलेला धनुष्यबाण आहे आणि याची पूजा ही माननीय शिवसेना प्रमुखांनी स्वतःच्या हाताने केलेली आहे. या धनुष्यबाणाचं तेज
ती जी काही शक्ती आहे ती यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे, मला विश्वास आहे. आणि हा जो धनुष्यबाण आहे तो आमच्या पूजेमधला आहे, तो पूजेतच राहणार, तो पूजेतच राहणार. ठीक आहे, त्यावेळेस सुद्धा जी काही लढाई झाली असेल, रावणाकडे पण धनुष्यबाण असेल, रामाकडे पण असेल, पण शेवटी विजय हा जसा रामायणामध्ये रामाचा झाला आणि 100 कौरव एकत्र आले म्हणून त्या पांडव हरले नव्हते. सत्याचा विजय नेहमी होत आलेला आहे आणि सत्याचाच विजय हा आता आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना आणि मी तमाम अन्याय विरुद्ध जे पेटून उठलेले आहेत की अनेकांना हे मान्य नाहीये. हा अन्याय जो काही झालेला आहे, अत्याचार होतोय, लोकशाहीवरती अत्याचार होतोय. मी मागे एकदा असं म्हटलं होतं की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, अंध धृतराष्ट्र नाहीये. तो आपल्या डोळ्यासमोर लोकशाहीचं असं वस्त्रहरण कदापि खपून घेणार नाही. या निर्णयाच्या विरुद्ध आम्ही सर्वोच्च न्यायालयात तर जाणारच आहोत. आम्हाला खात्री आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये ह्याचा निकाल लागेलच. आणि दुसरी जी अपात्रतेची केस ही तिथे चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जर घटना मानून निर्णय लागला तर अनेक घटना तज्ञांनी सांगितलेले की निर्णय काय लागणार, 16 जण हे अपात्र होणार म्हणजे होणारच असं घटना तज्ञांचं मत आहे. हे मी आपल्याशी बोलताना मला आणखीन एका गोष्टीची आठवण करून द्यायची की गेले काही दिवस काही लोक म्हणजे त्याच्यात एक केंद्रीय लघु सूक्ष्म का असेना पण केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की द्या ब्रेकिंग न्यूज, धनुष्यबाण यांनाच मिळणार. हे कसं काय? म्हणजे हा काही ठरवलेला कट आहे का? कट होत आहे तर दिसतंय, कटकारस्थान होत आहे तर दिसतंय, पण या कटामध्ये केवढ्या मोठ्या पातळीवरची लोक सामील झालेली आहेत हे सुद्धा आता जनतेला कळायला लागलेलं आहे. कारण आपले राज्याचे उपमुख्यमंत्री सुद्धा मध्ये म्हणाले होते की हे धनुष्यबाण यांनाच मिळणार, केंद्रीय मंत्री म्हणतात धनुष्यबाण यांनाच मिळणार, आणि आज धनुष्यबाण त्यांनाच दिलं गेलं. हे धनुष्यबाण पुन्हा एकदा सांगतो, असं ओरबाडून तुम्ही घ्यायचा प्रयत्न केला तरी ते तुम्ही ओरबाडून घेऊ शकणार नाही. कारण हे शिवसेनेचं धनुष्यबाण शिवसेना प्रमुखांच्या पूजेतलं आहे. तुम्ही आतापुरतं तुम्हाला वाटत असेल, आता तिकडे जल्लोष चालला असेल, आपली चोरी पचली म्हणून चोरांना आनंद झाला असेल. शेवटी चोर तो चोर असतो, ज्याला स्वतः करण्याची काही मर्दानगी नसते तो नामर्दच अशी चोरी करू शकतो. म्हणून नामर्द किती जरी मातला तरी तो मर्द होऊ शकत नाही, हे सत्य आहे. त्याच्यामुळे आम्ही जोपर्यंत सुप्रीम कोर्टात जात नाही, कारण आता शुक्रवार आहे, लवकरात लवकर आम्ही जाणार, तोपर्यंत त्यांना धनुष्यबाणाचे पेढे खाऊ द्या, धनुष्यबाण त्यांनी चोरल्याचा आनंद त्यांना मिळू द्या. शेवटी चोर बाजारालाच जर का मान्यता मिळणार असेल तर मग बाकीच्या बाजाराला काहीच अर्थ राहत नाहीये. एकूणच सगळे बाजार गुणगे म्हणजेच लोकशाही हे आपल्या देशाला परवडणारं नाहीये. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की शिवसैनिकांनो, शिवसेना प्रेमीनो, कुठेही खचू नका. मी तर कुठे खचलेलं नाहीये. मी पहिल्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं की ही लढाई आता शेवटपर्यंत आपल्याला लढावीच लागेल आणि विजय आपलाच होणार. फक्त हिंमत सोडू नका, जिद्द खचून देऊ नका. बस मैदानात उतरलोय, आता विजयाशिवाय माघारी परतायचं नाही, एवढंच मी सगळ्यांना आवाहन करतो. बाकी आणखीन मला जे काही बोलायचं असेल ते येत्या 1-2 दिवसामध्ये मी वाटलं तर पुन्हा बोलेन. पण तूर्त मला असं वाटतं ही चोरी त्यांना काही काळ पचली अशी वाटत असेल, पण ही चोरी त्यांना पचणार नाहीये. परत सांगतो की त्यांना शिवसेना प्रमुखांचा फोटो चोरावा लागतोय, त्यांना शिवसेना हे नाव चोरावं लागलंय, त्यांना शिवसेनेचं धनुष्यबाण चोरावं लागलेलं आहे. असे चोर कधीही मर्दानगी गाजू शकत नाहीत. म्हणून हे नामर्दानो, तुम्हाला ही चोरी पचली अशी वाटत असेल तरी ती तशी पचणारी नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि जनता याचा पुरेपूर बदला कोणत्याही येणाऱ्या निवडणुकीत घेतल्याशिवाय राहणार नाही. आज जो निर्णय घेतलेला आहे केंद्रीय निवडणूक आयोगाने, त्याचा परिणाम जो न्यायप्रविष्ट सध्या न्यायालयात चालू आहे प्रकरण, त्यावरती होणार मला नाही वाटत. कारण ज्या वेळेला हा विषय आला होता तेव्हा आमच्या वकिलांनी सांगितलं होतं न्यायमूर्तींना की ह्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगाकडे ही केस देऊ नका. कारण ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाचे वकील हे तिकडे कोर्टामध्ये फड पडतंय कधी आणि आम्ही झेलतोय कधी अशा एका भावनेने उभे होते, तेव्हाच आमच्या डोक्यात आलं होतं की हे गडबड करणार. आणि त्याप्रमाणे त्यांनी अंधेरीच्या पोटनिवडणुकीच्या आधी ही गडबड केलीच. परंतु शेवटी न्याय संस्था ही स्वतंत्र आहे आणि आमचा न्यायमूर्तींवरती, सर्वोच्च न्यायालयावरती नितांत विश्वास आहे.
संपूर्ण आता आज त्यांनी निकाल म्हणजे आज त्यांनी सांगितले की 21 तारखेपासून सुनावणी सुरू होईल. आज जे न्यायमूर्ती बसले त्यांच्यासमोर ही केस चालणार आहे. प्रत्येक कंगोरा तपासून घेऊन लोकशाहीसाठी म्हणून, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी म्हणून या केसकडे केवळ देशाचंच नाही तर जगाचं लक्ष आहे. कारण या देशामध्ये शेवटी काय चाललंय हे परदेशातनं सुद्धा बघतायत. जर का माध्यमांच्या कार्यालयावरती धाडी टाकल्या जात असतील आणि पक्ष असे संपवले जात असतील तर या देशामध्ये यावं की नाही हे परकीय गुंतवणूकदार सुद्धा आता बघत असतील आणि परदेशात राहणारे भारतीयांची सुद्धा याच्यावरती भवितव्य ठरणार आहे. निवडणूक आयोगाकडे तुम्ही सर्वाधिक जास्त प्रतिज्ञापत्र दाखल केलं होतं. आता हा महत्वाचा मुद्दा तुम्ही आता हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. हा मुद्दा माझ्याकडनं सुटला होता. तुम्हाला मी खास आभार मानतो. कारण हे गेले काही दिवस यांनी जे काही निवडणूक आयुक्तांनी थोतांड केलं ते थोतांड एवढं भयानक आहे की आमच्याकडे त्यांच्याकडनं लेखी मागणी काय आहे, तुम्ही आम्हाला तुमच्या सदस्यांची पदाधिकाऱ्यांची शपथपत्र द्या. ती शपथपत्र आम्ही दिलेली आहेत. तुम्ही तुमच्या सदस्यांची सुद्धा अर्ज द्या. ते अर्ज आम्ही लाखांमध्ये दिलेले आहे. मग हा खटाटोप कशाला सांगितलं आम्हाला? जर तुम्ही मागितलं होतं ते आम्ही दिलं. त्यांनी जे मागितलं ते त्या फॉर्मॅटमध्ये आम्ही दिलं. मग हे जर शेण खायचं होतं तर ते आधीच खायचं होतं ना शेण. आज निवडणूक आयुक्तांनी जे काही शेण खाल्लेलं आहे ते त्याने शेणच खायचं होतं. तर आम्हाला खटाटोप करायला का लावला? साहेब उपस्थित होतो तो राजकीय प्रश्न. मुळात आता तुमच्या जी निकालानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया आहे की बाळासाहेबांचे विचार माझेच होते, आमचेच होते, मूळ शिवसेना आम्हाला मिळाली. दुसरीकडे भाजपचे नेते स्पष्ट म्हणतात की तुम्ही हिंदुत्वाचा त्याग केला, काँग्रेसची नाही. हिंदुत्वाचा त्याग केला म्हणजे काय केलं? नाही हिंदुत्वाचा त्याग केला म्हणजे काय केलं असं त्यांना म्हणायचंय. मी काँग्रेस बरोबर जर का भारतीय जनता पक्षाने माझ्या पाठीत वार केल्यानंतर, शिवसेनेच्या पाठीत वार केल्यानंतर आम्हाला काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जायला लागलं म्हणून आम्ही जर का हिंदुत्वाचा त्याग केला असेल तर मोहन भागवत मशिदीत गेले ते हिंदुत्व त्यांनी सोडलं नाही का? काल परवाकडे नरेंद्र मोदी येऊन चपाती लाटून गेले ते त्यांनी हिंदुत्व सोडलं नाही का? म्हणजे त्यांनी काही केलं तरी त्यांनी ते हिंदुत्व, म्हणजे उद्या त्यांनी नमाज पडला तरी आम्ही त्यांना हिंदू मानायचं. बाळासाहेब ठाकरेंचा विजय हा बाळासाहेब ठाकरेंचे विचार त्यांना कधी कळलेच नाहीत. कारण बाळासाहेब ठाकरेंनी कधी कोणाचे गुलाम व्हा हा विचार कधीच दिला नव्हता. अन्यायाची लढा, अन्यायाला लाथ मारा आणि ती लाथ मी त्यावेळेला मारली. त्याच्यामुळे आज सुद्धा आम्ही पोटनिवडणूक जिंकलोच ना. का नाही त्यावेळेला निवडणूक तुम्ही बाळासाहेबांचे विचार हे पहिले समजून घ्यायला पाहिजेत. दुसऱ्याचा नेता चोरायचा, दुसऱ्याचे विचार चोरल्यासारखं दाखवायचं, दुसऱ्याचं चिन्ह चोरायचं आणि जिंकलं की नाही, जिंकू शकत नाही ते तसे. पण त्यांची दयनीय अवस्था मी परत सांगतो की एवढी झाली की त्यांना महाराष्ट्रामध्ये शिवसेना, बाळासाहेब याशिवाय भाजपा निवडणुकीत पुढे जाऊ शकत नाही हे त्यांना कळून चुकलंय. महाराष्ट्रामध्ये मोदी नाव चालत नाही हे त्यांना कळलेलं आहे. म्हणून त्यांना आता शिवसेना तर शेवटी मुखवटा हे कळतंय. मुखवटा घातला म्हणजे विचार नाही. उद्धव साहेब आवाहन केलं. हा जो प्रश्न आहे आपल्यावर, जो आता हा जो निर्णय गेला आपल्या विरुद्ध, ही वेळ आहे की सर्व विरोधी पक्षांनी एकत्रित येऊन, कारण आज तुमच्यावरही पाळी आली आहे, इतर विरोधकांवरती अशा प्रकारचा तसंच तुमच्यावरती पण पाळी येऊ शकते. कारण बीबीसीच्या कार्यालयावरती धाडी पडल्या. तुम्ही सुद्धा एकत्र आलं पाहिजे. नाही, विरोधी पक्ष म्हणून एकत्र आलं पाहिजे. पण विरोधीच का? ज्यांना या देशात लोकशाही पाहिजे, आज टिकायला पाहिजे, देशात लोकशाही असायला पाहिजे हे ज्यांना वाटते त्या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. सगळ्या नागरिकांनी एकत्र आलं पाहिजे आणि सगळ्या प्रसार माध्यमांनी एकत्र यायला पाहिजे. हा, हे टिकलं पाहिजे. बघा लोकशाही आहे. सर एक बार हिंदी में सारी चीजें ब्रीफ करिए. सर राष्ट्रीय विषय है सारे नेशन से. एक बार हिंदी में बता दीजिए. क्या बताऊं, पूछो मुझे. सारी चीजें आज फैसला आया है. देख रहे हैं उसे किस तरह से देख रहे हैं, क्योंकि पिछले 6 महीने से ये लड़ाई शुरू थी. आपने शपथ पत्र चुनाव आयोग को दी थी, लेकिन आज ये डिसीजन चुनाव आयोग का देखने को मिल रहा है. ये सरासर अन्याय है. मैंने जैसे कहा कि अब अपने देश में तानाशाही की शुरुआत हो गई है. ऐसा ऐलान अपने प्रधानमंत्री कर दे तो ज्यादा अच्छा रहेगा, क्योंकि अब प्रजातंत्र तो देश में रहा नहीं. और जिस तरीके से उन्होंने आज फैसला सुनाया है,
इतने दिनों से हमारे पीछे वो पड़े थे और जिस फॉर्मेट में उन्होंने जो भी मांगा वो एफिडेविट था, फिर हमारे जितने सारे मेंबर्स हैं उनके भी सदस्य पत्र थे, लाखों के संख्या में हमने उनको दे दिए थे। इसके बावजूद आज वो अगर कहते हैं कि सिर्फ विधायक और सांसदों के ऊपर पार्टी किसके पास है ये तय उन्होंने किया, तो ये अन्याय है। फिर इतने दिनों तक हमें क्यों ये सब एक्सरसाइज करवाया? पार्टी तो मेरे साथ है, आम जनता तो मेरे साथ है, और इसलिए मैंने कहा कि लगातार मैं चुनौती देते आया कि हिम्मत है तो सामने आ जाओ, मैदान में आ जाओ, चुनाव ले लो। चुनाव लेने की तो उनमें हिम्मत नहीं थी, लेकिन अब ऐसे लग रहा है, हालांकि आज अपने महाराष्ट्र में 2 उपचुनाव चल रहे हैं, म्हणजे साधारणतः आपण असं मानतो की आचारसंहिता असताना तिकडे कोणी काय करू नये। अगर वो कानून खुद निवडणूक आयोग ही तोड़ रहा है, जिस राज्य में आचार संहिता जारी है उसी वक्त उन्होंने फैसला दिया है, तो अब ऐसे लगने लगा कि जिस जल्दबाजी में उन्होंने हमारा धनुष्यबाण और नाम उनको दे दिया है, तो शायद अब आने वाले 2-3 महीने में वो इलेक्शन भी ले लेंगे। सर आपने कहा था कि लाल किले से प्रधानमंत्री को ऐलान करना चाहिए। अगर देखो, हम तो कहते कि अब तो वो तो कहते कि पहले कांग्रेस ने भी सरकार गिराई थी, उन्होंने भी, अगर उन्होंने ऐसे किया था तो इसलिए तो आपको लोगों ने चुन कर लाए ना वहां पर। अगर कांग्रेस ने उस वक्त इमरजेंसी लागू की थी तो आप भी इमरजेंसी लागू करना चाहते हैं, लेकिन उस वक्त इंदिरा जी में इतनी एक हिम्मत थी कि हाँ भाई इमरजेंसी देश में डिक्लेयर कर रही हूँ, उन्होंने डिक्लेयर किया था। ये तो इनमें हिम्मत नहीं है। सर आपने कहा कि चुनाव आयोग निष्पक्ष नहीं है, तब ये फैसला सुनाया है, क्या आप इस फैसले को सर्वोच्च न्यायालय में चुनौती बिल्कुल हम चुनौती देंगे। आपको अभी भी निष्पक्ष लग रहा है? बिल्कुल लग रहा है, और हमारा मानना है कि वो अभी आखिरी एक उम्मीद है। देश की जो कोर्ट है, देश का सर्वोच्च कोर्ट है, वो आखिरी उम्मीद रही है कि ये प्रजातंत्र देश पे जिंदा रहे या मर जाए। इलेक्शन कमिश्नर की नियुक्ती को लेकर नए सिस्टम की जरूरत है। बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणाचा एक व्हिडिओ ट्वीट केलाय। सर इलेक्शन कमिश्नर की नियुक्ति को लेकर जिस तरह से न्यायाधीशों की नियुक्ति हुई उस तरह का एक पैनल होना चाहिए। पैनल होना चाहिए, क्योंकि ये तो सरासर दिख रहा है कि उनका गुलाम है। ये इलेक्शन कमिश्नर है और उनके खिलाफ प्रशांत भूषण की केस भी लड़ रहे हैं। उन्होंने सब वो मुद्दे दिए हैं कि कैसे 24 घंटों में उनकी फाइल हिली, कैसे क्या हुआ। तो जिस तरीके से अब वो न्याय व्यवस्था भी अपने अमल के नीचे लेना चाहते हैं। सर भाजपा के लोग कह रहे हैं कि बाला साहब ठाकरे के विचारों की जीत है कि भाजपा के कौन से लोग? क्योंकि भाजपा के असली लोग जो है, भाजपा के असली लोग है दिखाई नहीं दे रहे, सब बाजारू लोग वहाँ है और वही ज्यादा बकते हैं। सर आपने पीएम को टारगेट करके एक बात कही। पीएम को टारगेट नहीं मैंने किया, क्योंकि आप तो पीएम हैं, और अगर वो इसमें दखल अंदाजी देते तो ऐसे ये खुलेआम प्रजातंत्र की हत्या नहीं होती। सर इस फैसले से क्या शिवसैनिकों का मनोबल गिरेगा? पार्टी नहीं हताश हो जाएगी? बिल्कुल नहीं, शिवसेना तो और जोर से ऊपर आएगी। और अब मैं जो कह रहा हूँ लिख कर रखो, सिर्फ शिवसेना ही नहीं, आम जनता शिवसेना के साथ रहेगी। उद्धव साहेब, आपण सांगितलं की कदाचित महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा इतर लागल्या जातील, अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे धनुष्यबाण नाही, या पक्षातले निम्मे आमदार गेलेले आहेत, गेलेले आहेत, मग काय झालं? परिस्थितीमध्ये पुढे निकाल काय लागतील असं वाटतं? पुढे एक जर आम्ही एक मिनिट, हीच परिस्थिती होती जेव्हा अंधेरीची पोटनिवडणूक झाली, तेव्हाही माझ्याकडे धनुष्यबाण नव्हतं, तेव्हा सुद्धा गद्दारी केलेलीच होती। तरी सुद्धा ज्या वेळेला सार्वत्रिक निवडणूक जेवढं मतदान झालं होतं त्याच्याहून जास्त मतदान पोटनिवडणुकीत झाले, मशाल चिन्हावरती झाले। आता तर मला असं वाटतं की जेवढ्या नीचपणाने हे खेळतायत, कदाचित उद्या आमची मशाल सुद्धा काढून घेतील। हे पाहता तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, कदाचित उद्या हे केंद्र सरकारचे गुलाम जे तिकडे आयुक्त बसलेले आहेत, हे उद्या आमची मशाल पण काढून घेतील, आणि त्याची आम्ही सगळ्यांनी तयारी ठेवली पाहिजे की मशालीची धग काय असते यांना दाखवायला लागेल। सर सीएम आवास से लेकर जगह जगह पर सेलिब्रेशन हो रहा है, करने दो ना, अरे एक दिन तो चोरों को जश्न मनाने दो। सिर्फ उनको इतना ध्यान में रखना चाहिए कि ये चोरी है, अपना खुद का बनाया हुआ कुछ नहीं है। वो बाला साहब को चुराना चाहते हैं, धनुष्यबाण को चुराना चाहते हैं, तो चोरी में क्या मर्दानगी है? अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, त्याच दरम्यान हा निकाल येतोय, सगळं काय तुम्हाला वाटतं? म्हणजे अमित शहा आता काय सगळे जर का वरपासून खालपर्यंत मिळालेले असतील आणि सगळ्यांनी जर का हातात हात घालून, मला फक्त एवढंच म्हणायचंय की आपल्या देशातलं
जो एक लोकशाही म्हणून विषय आहे तो आपण आपल्या डोळ्यादेखत संपवताना गपचूपपणे पागणार आहोत का, हा मुद्दा केवळ महाराष्ट्रातला नव्हे तर देशातल्या जनतेने विचार केला पाहिजे. आणि त्यावेळेला जशी त्या वेळेला इंदिरा गांधींना देशाने नाही म्हटलं तरी शिक्षा दिली होती, इंदिरा गांधींचा पराभव केला होता, त्यांना पर्याय कोण हा विचार न करता त्यांना हरवलं होतं. तसाच विचार करण्याची आता वेळ आलेली आहे की पर्याय कोणी असेल पण हे जुलमी अत्याचारी राजवट नको, हा विचार आता देशातल्या प्रत्येकाने केला पाहिजे. सर आपने मराठी में कहा बाला साहब धनुष बाण का निशान दिखा आपने, बाला साहब उसकी पूजा करते थे, आज भी हम भी करते हैं. हाँ सर, उसी को थोड़ा सा हिंदी में आप एक्सप्लेन कर दीजिए. एक से दूसरी, जो एक केंद्रीय मंत्री ने कहा था कि धनुष बाण इनको दे दो, उसको लेकर आपने आरोप लगाया. इन दोनों सवालों का हिंदी में जवाब. अभी आपने जो सवाल पूछे उसमें उत्तर आ ही गए ना. धनुष्यबाण तो मैंने पहले दिखाया आपको, वो वही धनुष्यबाण है जिसकी पूजा आज भी होती है और जिसकी पूजा बाला साहब अपने हाथों से करते थे. तो इन्होंने भले कागज पे धनुष्यबाण चुराया होगा लेकिन असली धनुष्यबाण मेरे पास है. और उस धनुष्यबाण की ताकत जिसकी पूजा बाला साहब ने की है, वो जो उसमें शक्ति है, वो शक्ति की ताकत इनको दिखेगी. सर्वोच्च न्यायालय में क्यों नहीं चलता? आपने कहा कि मोदी का चेहरा महाराष्ट्र में नहीं चलता. वो पता चला मोदी का चेहरा महाराष्ट्र में नहीं चलता, इसलिए अब बाला साहब का नकाब पहन के वो सारे भाजपाई मैदान में उतरना चाहते हैं. बाला साहब नाम ही चल रहा है, धनुष्यबाण चलता है, शिवसेना चलता है, भाजपा की जादू नहीं चल रही है. जो पिछले चुनाव हो गए 5, उनमें से कितना भाजप सिर्फ एक जीत गई पदवीधर मध्ये, आणि तो सुद्धा उमेदवार आमचा चोरलेला. मग उमेदवार भी उनको चोरी करना पड़ता है. पण सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील उद्धव साहेब एक मोठं आव्हान असणार आहे, कारण आजही 7 जजेसच्या कॉन्स्टिट्यूशन बेंचकडे हे प्रकरण वर्ग करण्यासाठी एक रिमार्क पास केले गेलेला आहे की 21 फेब्रुवारीला आम्ही विचार करू, तोपर्यंत आमच्याकडे. तो आव्हान त्याला तुम्ही कसं? आव्हान काय, जो असं शेवटी जर 5 न्यायमूर्ती त्यांच्या यांनी न्याय देऊ शकत असतील तर आम्हाला काही अडचण नाहीये. त्यांनी आमचं म्हणणं एवढंच आहे की जसं आता निवडणूक आयोगाने एक खेळ केला की त्यांनी प्रतिज्ञापत्र आमच्याकडनं घेतली, त्यांनी सदस्यपत्र आमच्याकडनं घेतली आणि वरकरणी सगळं आम्ही खूप खोलात जातोय असं दाखवून मी मगाशी म्हटलं ते परत सांगतो की शेण खायचं ते खाल्लंच. त्याच्यामुळे आमचा विश्वास आता न्यायमूर्तींवरती आहे. ते अत्यंत निपक्षपातीपणाने आजपर्यंत सगळं तो कारभार चाललेला आहे आणि त्यांनी घटनाक्रम जो काय आहे, पहिलं काय घडलं, दुसरं काय घडलं, त्याच्याप्रमाणे घटनाक्रम लक्षात घेऊन ते विचार करतात असं आम्हाला वाटतं. आणि तीच एक शेवटची आशा आहे, कारण ती जर का आशा आता संपली तर मग आपल्या देशामधल्या निवडणुकाच रद्द करून एक छत्री अंमल सुरू करायला काय हरकत नाही. निवडणुकांचं तरी लोकांना कशाला तुम्ही रांगेत उभं करता. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या विरोधात तुम्ही प्रचंड आंदोलन केलं, त्यांना हटवण्याची मागणी केली, त्यानंतर आज त्यांचा शेवटचा दिवस होता, जाता जाता अपशकुन झाला असं वाटतं. आंध्र प्रदेशमध्ये वायएसआर काँग्रेसने बाउन्स बॅक केलं जगनमोहन रेड्डीने, त्या पद्धतीनं आता होणार, नक्कीच होणार. म्हणून मी सांगितलं ना की तुम्हाला लक्षात असेल की जेवढे शिवसैनिक मला भेटतात त्यांना मी सांगितलं की मी 19 जून 1966च्या मानसिकतेत आहेत. ज्या वेळेला शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची सुरुवात केली तेव्हा तर आमदार खासदार काही नगरसेवक पण नव्हते, पण त्याच्यानंतरच्या निवडणुकीपासून जो शिवसेनेचा इतिहास आहे तो बघतात तुम्ही. अनेकांना शिवसेनेने मोठं केलं. आता काय झालेलं आहे, शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेनेनी जेवढं काही देता येणं शक्य होतं ते देण्याचा प्रयत्न केला, पण ही जी माणसं ज्यांनी सगळं काही घेतलं त्यांनी सगळं घेण्याचं काम केलं, पण मनाचा मोठेपणा त्यांच्यात आलाच नाही, कारण मनाचा मोठेपणा हा देता येत नाही. सर 21 फरवरी को लेकर कितना आशान्वित है और 21 फरवरी को फैसला आने वाला है? 21 फरवरी को फैसला नहीं आने वाला. चला कैसे गया, अब तो हम जाएंगे ना कोर्ट में, अदालत है ना. संस्थांच्या निवडणूक आता लवकर जाहीर होतील असं वाटतं? हो, नक्की वाटतं, कारण त्याच्यासाठी त्यांनी हा निकाल ठरवून दिलेला आहे आणि ठरवून निकाल दिल्यानंतर अगदी 2-5 दिवसामध्ये जर का 227, 236चा निकाल लागून सुद्धा निवडणुका महापालिकेच्या लागल्या तरी मला नवल नाही वाटतं. तुम्ही कसं सामोरे जाणार? आम्ही मर्दासारखे सामोरे जाणार. सर आने वाला समय सर किस तरह से आप अपनी लड़ाई लड़ेंगे, क्योंकि बहुत सारे नेता जो छोड़कर गए कहीं ना कहीं उनकी भी नेता गए, लेकिन जिन्होंने उनको नेता बनाया वो मेरे साथ है. आम शिवसैनिक और आम जनता मेरे साथ है. तो नेता चले गए होंगे, जिन्होंने उनको नेता बनाया ऐसे नेता बनाने वाली शक्ती मेरे पास है. सर निवडणूक आयोग असं देखील म्हणताय तुम्ही छुप्या पद्धतीने घटनेमध्ये बदल केलेले आहेत, ते राजकीय पक्षाला साजेस काय छुप्या पद्धतीने अनिल? जेव्हा जेव्हा आम्ही
याच्याबद्दलचे सगळे एव्हिडन्सेस सीडी सुद्धा इलेक्शन कमिशनला दिलेली आहे. त्याची निवडणूक प्रक्रिया पार पडली ही तुम्हाला सुद्धा मीडियाला देतो, ती तुम्ही दाखवा. ते असं म्हणतात की 2018 नंतर तुम्ही बदललेली घटना त्याच्यापर्यंत दिलीच नाही. 2018 पर्यंत प्रश्न तो नाहीये, प्रश्न एवढाच आहे की मरे तुम्ही जे काही आम्हाला सगळी मगजमारी करायला लावली ती करायला का लावली, सदस्य संख्या दाखवायला का लावली, प्रतिज्ञापत्र द्यायला का लावली, मग तुम्ही त्याच वेळेला जर का तुमचं ठरलेलं होतं तर ही मेहनत आम्हाला करायला का लावली, तुम्ही तेव्हाच उडवून टाकायला पाहिजे होतं पहिल्या दिवशी. तुम्ही आता कारण शोधलं, कारण आम्ही भारी पडलो त्यांना, सदस्य संख्येमध्ये भारी पडलो, प्रतिज्ञापत्रामध्ये भारी पडलोय, तर ते वजन त्यांना पेलवलं नाही म्हणून हे फालतू काहीतरी कारण त्यांनी सांगितले. सर 1999 जे दाखला देत आहेत की दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी असा प्रयत्न केला होता, त्यावेळी रिजेक्शन झालेलं होतं. 2018 ला पुनरावृत्ती करण्यात आली असं आयोगाचं म्हणणं आहे की अशा प्रकारचे घटनेमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला होता. काय हा आयोगाचा दावा कितपत काय मला कळलं नाही. अशाच प्रकारे पक्षप्रमुखाची संकल्पना बदलण्याचं काम 1999 साली करण्यात आलं होतं असं आयोगाने आहे आणि 2018 सुद्धा तो पुन्हा 1999 ची घटना ते मान्य करतायत, ती बाळासाहेबांची घटना म्हणून ते करतायत. 1999 नंतर ज्या ज्या वेळेला 5-5 वर्षांनी पक्षांतर्गत निवडणुका झाल्या त्यावेळेला पक्षांमध्ये बऱ्याचदा कुठलं एखादं पद निर्माण करायचं असेल किंवा काहींना उपनेते करायचे असतील, काहींना नेते करायचे असतील तर त्या अमेंडमेंट्स करायला लागतात. त्या अमेंडमेंट्स त्या घटनेमध्ये एम्बेड होतात आणि ते नवीन सुधारलेली अमेंडेड घटना ही इलेक्शन कमिशनला दर 5 वर्षांनी जाते. त्याच्याबरोबर सीडी जाते, सगळ्याचा रेकॉर्ड आमच्या जवळ आहे, एक्नॉलेजमेंट त्यांनी दिलेले आहेत आणि त्याला जर आता हे बोलत असतील तर मग तुम्ही हे पक्षाचे एवढे प्रतिनिधी आहात, पक्षाचे एवढे पदाधिकारी आहेत, त्यांची एफिडेव्हिट द्या, त्यांचं सगळं तुमचं त्यांना पाहिजे त्या विहित नमुन्यांमध्ये द्या हे वगैरे याच्यामध्ये पत्र आहेत त्यांची. एक मिनिट ही आमची काय घरची रद्दी नव्हती नेऊन दिली त्यांना आणि आता ते काय रद्दीमध्ये विकणार का आमची शपथपत्र आणि सदस्यांची आहे की तेवढंच निवडणूक आयोगाला कमाई होईल, कारण लाखाच्या संख्येमध्ये आम्ही दिलेली आहे, ती काय रद्दी नाही दिलेली. आपल्याकडे एकच आहे की शिवसेना भवन ही इमारत आपल्याकडे आहे, उद्या जर तिच्यावरती दावा केला तर असं काय काय मोगलाई मशाल चिन्ह काढून घेण्याचा प्रयत्न होईल की काय अशी भीती तुम्हाला वाटते? मशाल चिन्ह काढून नाही, ज्या पद्धतीने हलकटपणा चाललेला आहे तो हलकटपणा बघितल्यानंतर धनुष्यबाण त्यांनी घेतला, उद्या मशाल पण काढून घेतील आणि मशाल काढून घेतील आणि निवडणुका लावतील. ज्या समता पार्टीनं निवडणूक आयोगामध्ये मशाल चिन्हावरती दावा केला होता तीच समता पार्टी मशाल चिन्हावरती पुन्हा दावा करण्यासाठी सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं करते. म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, काय वाटेल ते करतील ते, पण शेवटी हातात येईल ते हत्यार लोकशाहीच्या लढाईमधलं. महाविकास आघाड़ी के नेताओं की कोई बात हुई फैसले आने के बाद से कांग्रेस से जिसने बात की आपसे? पहले आपसे बात करो मैं. सर आम्ही येताना प्रतिक्रिया जाणून घेत होता, प्रचंड रोष आहे शिवसैनिकांचा. तेच माझं म्हणणं आहे. तुम्ही सर्वसामान्य शिवसैनिकांशी संवाद साधण्यासाठी एखादी सभा किंवा एखादी बैठक घेऊ ना आज पहिलं म्हणून मी तातडीने तुमच्या माध्यमातून मी माझ्या शिवसैनिकांशी बोलतोय, माझ्या भावना त्यांच्याबरोबर मी शेअर करतोय आणि महाराष्ट्रातली जनता ही खूप जागरूक आहे, खूप संवेदनशील आहे आणि त्या जनतेला हे पटणारं नाहीये. शेवटी अन्यायाविरुद्ध लढणार हा महाराष्ट्र आहे आणि अन्यायाविरुद्ध लढण्यामध्ये महाराष्ट्र नेहमी अग्रेसर राहिलेला आहे, तो याही वेळेला राहील. ठीक आहे, चला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर ही होती उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद. त्यांनी निवडणूक आयोगावर सुद्धा कडाडून टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी या पत्रकार परिषदेतून मांडलेले आहेत. ते असं म्हणाले होते की सुप्रीम कोर्टात निकाल येण्या अगोदर निवडणूक आयोगाकडून निकाल देण्याची घाई केली हे चुकीचं आहे. त्यानंतर त्यांनी शिंदे गटाचा उल्लेख हा मिंदे गट असाच केलेला आहे. त्याचबरोबर धनुष्यबाण चोरला अशा पद्धतीनं त्यांनी घणाघात केलेला आहे. नामर्दांनो चोरी तुम्हाला पचणार नाही अशा पद्धतीची जी टीका आहे ती उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. त्यानंतर त्यांनी शिवसैनिकांना आपल्या पत्रकार परिषदेतून धीर देण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. शिवसेना संपली असं वाटत असेल तर तसं होणार नाहीये, मी अजून दम सोडलेला नाहीये, त्यामुळे शिवसैनिकांनो तुम्ही सुद्धा अजून खचू नका
त्याचबरोबर त्यांनी काही बाळासाहेबांची आठवण असलेला एक धनुष्यबाण समोर आणला पत्रकार परिषदेत, आणि या धनुष्यबाणाची बाळासाहेब ठाकरे यांनी पूजा केली होती आणि हा देवघरात असलेला आमचा धनुष्यबाण आहे, तो मात्र धनुष्यबाण हा कायमच आमच्याकडे राहणार आहे. जरी निवडणूक आयोगानं मिंदे गटाला आमच्या पक्षाचं नाव दिलं असेल किंवा धनुष्यबाण दिलं असेल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर त्यांनी हे सांगायला ते विसरले नाही की आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत, सुप्रीम कोर्टात या निकालाविरोधात दाद मागणार आहोत. त्यानंतर ते पुढे असं म्हणाले आहेत की या निर्णयानंतर अगदी 2 महिन्यात किंवा अगदी काही वेळानंतर मुंबई महापालिकेच्या निवडणुका लागू शकतात. हे बोलताना त्यांनी फडणवीस असतील, मोदी असतील, पंतप्रधान मोदी असतील, त्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शहा असतील, या सगळ्यांवरच त्यांनी टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अनेक महत्त्वाचे मुद्दे सुद्धा त्यांनी मांडले आणि हे सगळं घडत असताना त्यांनी नारायण राणे यांच्यावर सुद्धा टीका केलेली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी वक्तव्य केलं होतं. यावेळी मात्र त्यांनी त्यांचं नाव घेतलं नाही. एका केंद्रीय मंत्र्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही आताच ब्रेकिंग न्यूज देऊन टाका की हे जे पक्ष आहे किंवा जो चिन्ह आहे तो शिंदे गटाला मिळणार, अशा पद्धतीचं जे वक्तव्य होतं, या वक्तव्याचं सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या पत्रकार परिषदेत समाचार घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. असे महत्त्वाचे मुद्दे त्यांनी यात मांडलेले आहेत. त्याचबरोबर कणकवलीत आपण जाणार आहोत. सध्या सिंधुदुर्गात याचा जल्लोष सुरू झालेला आहे. आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत हा जल्लोष आहे. त्याचबरोबर कशा पद्धतीनं हा जल्लोष होणार आहे, नितेश राणे अगदी काही वेळा तिथं पोहोचणार आहेत, हा जल्लोष आपल्याला पाहायचाच आहे. त्याचबरोबर या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करायची आहेत. मात्र तत्पूर्वी सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया यावर आलेली आहे, ती सुद्धा पाहूया. निवडणूक आयोगाने आज दिलेला निकाल हा बघण्याच्या आधी मागील 3 दिवसापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणे या तिघांचे स्टेटमेंट काय पद्धतीचे आले ते तपासून बघितले तर बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. ज्या अर्थी हे नेते धनुष्यबाण आम्हालाच मिळणार, निकाल आमच्याच बाजूने लागणार, तुम्ही कोऱ्या स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या, अशा वल्गना करतात, याचाच अर्थ स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीने स्वायत्त यंत्रणांमध्ये हस्तक्षेप होत असेल हे चित्र स्पष्ट आहे. पण निवडणूक आयोग हा काही अंतिम नव्हे. आम्ही न्यायालयीन लढा लढणार आहोत आणि त्यातही प्रतीकांच्या राजकारणापेक्षा मूल्याधिष्ठित राजकारण प्रचंड मोठे असते आणि मूल्याधिष्ठित राजकारणामध्ये शिवसेनेचं जे अधिष्ठान आहे ते अधिष्ठान सेना भवन, मातोश्री आणि सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावामध्ये आहे. तर ही होती सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया. अगदी त्यांनी परखडपणे मांडले, जरी हे गेलं असेल तरी चिन्ह पक्ष गेलं असेल तरी सुद्धा मातोश्री, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाभोवतीच जी काही सूत्र असतील ती फिरतील आणि हेच केंद्रबिंदू कायम राहील, अशा पद्धतीची त्यांची प्रतिक्रिया होती. आता कणकवलीत जाऊयात. कणकवलीत नेमकं वातावरण काय, कशा पद्धतीचा जल्लोष आहे हे आपण थोड्या वेळात पाहणार आहोत. विनायक, मी तुझ्याकडे येते. उद्धव ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेतले अनेक महत्त्वाचे मुद्दे आपण पाहिले. त्यातली पहिला जो मुद्दा होता त्यांचा तो म्हणजे त्यांनी असं म्हटलं की सुप्रीम कोर्टातला निकाल येण्या अगोदर, म्हणजे 16 आमदारांच्या अपात्रतेवर निर्णय येण्या अगोदर निवडणूक आयोगाकडून निर्णय येणं हे चुकीचं आहे असं सुद्धा ते म्हणाले होते. त्याचबरोबर त्यांनी आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे मांडले, जसं तो शपथपत्राचा होता की निवडणूक आयोगावर त्यांनी कडाडून टीका केलेली आहे. निवडणूक आयोगानं शेण खाल्लं हा निर्णय देऊन, अशा पद्धतीचा त्यांचं वक्तव्य आहे. आणि त्याचबरोबर शपथपत्र आमच्याकडून का मागून घेतली, जर तुम्ही या सगळ्या गोष्टींवर जर तुम्ही निर्णय देणार असाल तर शिंदे गटापेक्षा आमची जी शपथपत्र होती त्याची संख्या जी होती ती मोठ्या प्रमाणात होती, जास्त होती, अशा पद्धतीने त्यांनी ते मुद्दे मांडलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत ही सुद्धा भूमिका त्यांनी या पद्धतीने मांडलेली आहे. एकंदरीतच त्यांची प्रेस आणि आताची त्यांची बॉडी लँग्वेज यातून नेमकं काय कळतंय, काय सांगशील? नक्कीच हा जो निकाल आहे हा उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा धक्कादायक निकाल आहे खरं तर. पण उद्धव ठाकरे या निकालावर बोलत असताना संयमी दिसले, शांत दिसले, थोडेसे भावनिक सुद्धा झालेले दिसले आणि ज्या पद्धतीनं ठाकरेंचा जो बाणा आहे, ठाकरी बाणा आहे, त्या पद्धतीनं त्याने आयोगावर टीकासुद्धा केलेली आहे किंवा काही मंत्र्यांची नावं घेत, काही मंत्र्यांची नावं न घेत
ते उद्धव ठाकरे बोललेले आहेत. सर्वप्रथम जर बघितलं तर आयोगावरच रोष जो होता या निकालावर तो उद्धव ठाकरेंचा होता. आयोगाचा निकाल हा लोकशाहीला घातक आहे असं सुरुवातीला उद्धव ठाकरे बोलले आणि मोदींनी लाल किल्ल्यावरनं जाहीर करावं की लोकशाही संपली आहे असंही त्यांनी वक्तव्य केलं. आणि हे करत असताना मीडियावर सध्या जे काही परिस्थिती उडवली जाते, माध्यमांचा आवाज दाबला जातोय, माध्यमांना कारवाईला सामोरं जावं लागतंय, कारण एकंदरीत माध्यम ज्या पद्धतीनं कामं करतायत, जे काही सत्य आहे ते मांडत असतात. विनायक, एक महत्वाची घडामोड समोर येते, या मुद्द्यावर आपण बोलणारच आहोत, पण अशी महत्वाची घडामोड समोर येते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हे पूर्णपणे बदललेलं आहे. त्यांनी ट्विट सुद्धा केलेलं आहे. त्यावर त्यांनी शिवसेनेचं जे नाव आहे आणि जो धनुष्यबाण आहे तो त्यांनी आपला प्रोफाईल पिक्चर केलेला आहे. त्यांच्या प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून त्यांनी बदललेलं आहे. आपण त्यांचं ट्विट पाहणार आहोत. हे ट्विट काय आहे ते जाणून घेऊयात. एकनाथ शिंदेंचं, निवडणूक आयोगानं दिलेला आजचा निकाल आम्ही अत्यंत नम्रपणे स्वीकारत आहोत. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आम्ही सगळे मावळे आहोत. त्यांच्या विचारांची प्रतारणा होत असेल तर आम्ही वाट पाहू शकत नाही आणि शिवसेना आता योग्य मार्गावर वाटचाल करेल असं मी वचन आम्ही सर्व मावळे आज तमाम जनतेला देत आहोत. धनुष्यबाण हे चिन्ह आम्हाला मिळालंय. या रूपानं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा आशीर्वाद आम्हाला मिळाला असल्याची आमची भावना असून ती प्रसाद रूपानं आम्ही स्वीकारतोय. शिवसैनिकांनी आमच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेच्या लढ्यात सामील व्हावं. त्यांना पूर्वीचा आत्मसन्मान आणि प्रतिष्ठा पुन्हा मिळवून देण्याचं वचन मी आज देतोय. पुढच्या काळात बाळासाहेबांच्या विचारांवर वाटचाल केली जाईल आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठीच शिवसेना कार्यरत राहील. महाराष्ट्रातील जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि #शिवसेना. आणि त्याचबरोबर त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतचा जो जुना फोटो आहे तो त्यांनी शेअर केलेला आहे. सत्तांतराच्या काळात सुद्धा त्यांनी हा फोटो शेअर केला होता. पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांसोबतचा जो जुना फोटो आहे तो शेअर करत हे संपूर्ण ट्विट लिहिलेलं आहे. बाळासाहेबांचा विचार आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. त्यांच्या विचारांची जर प्रतारणा होत असेल तर आम्ही ते सहन करू शकत नाही, अशा पद्धतीचं हे सगळं ट्विट आहे. आणि आता त्यांनी आपल्या प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून त्यांनी जो आपला डीपी असेल तो बदललेला आहे. शिवसेनेचं नाव आणि चिन्ह असलेला डीपी त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ठेवलेला आहे. एकंदरीत आता जी शिवसेनेची पुढची वाटचाल आहे ती या निमित्तानं त्यांनी अधोरेखित करण्याचा प्रयत्न हे आता केलेला आहे. त्यानंतर अनेक घडामोडी घडणार आहेत, त्याविषयी सुद्धा आपण बोलणार आहोत. विनायक, आपण एकदा बोलूया उद्धव ठाकरेंच्या या पत्रकार परिषदेतल्या मुद्द्यावर, त्यानंतर आपण शिवसेना जी आता जे काही बदललेली समीकरणं आहेत त्यावर आपण बोलूया. नक्कीच ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद झाली तर लोकशाहीला कुठेतरी हे घातक ठरतं असं त्यांचं म्हणणं होतं, किंवा जे निवडणूक आयुक्त आहेत त्यांनी शेण खाल्लं अशी प्रतिक्रिया ठाकरेंनी दिली. आणि त्यांनी जे म्हटलं की त्यांनी बॉन्ड दिले होते, शपथपत्र दिली होती, तर हा सगळा आटापिटा नेमका कशासाठी केला? तर चिन्ह आणि पक्षाचं नाव हे शिंदेनाच द्यायचं होतं आणि जे आयुक्त आहेत ते मोदी असतील किंवा राज्य आपलं केंद्रातलं सरकार आहे यांच्या दबावाखाली काम करत असल्याचं टीका आहे ही उद्धव ठाकरेंनी केली. या दरम्यान जर बघितलं तर चोर म्हणून हिणवलंय पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी या 40 आमदार आणि एकनाथ शिंदेला. तुमच्यात हिंमत असेल तर निवडणुकांना सामोरं जा, निवडणूक लढा, असं त्यांनी आव्हान आहे दिलेलं आहे. याच्या आधी सुद्धा उद्धव ठाकरेंकडनं आव्हान दिलं गेलं होतं असं ते म्हणाले, पण निवडणुका लढायला हे तयार नाही आहेत, यांच्यात हिंमत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव शिंदेंकडे दिल्यामुळं लवकरच 2 महिन्यात निवडणुका जाहीर होतील, मग त्या महापालिकेच्या असतील किंवा अन्य होतील असंही वक्तव्य आहे त्यांनी केलेलं आहे. आणि जे आता मशाल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव त्यांच्याकडे आहे, ती मशाल सुद्धा ऐन निवडणुकीच्या आधी निवडणूक आयोग त्यांच्याकडनं काढून घेईल हेही ते बोललेत. आणि हे सगळं होत असताना एक वाक्य ते महत्त्वाचं बोलून गेलेत की शिवसेना ही लेचीपेची नाही आहे, आम्ही पुन्हा उभे राहू. ज्यावेळी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली होती 66 सालात त्यावेळीची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि पुन्हा एकदा त्यावेळी हे आमदार नव्हते, खासदार नव्हते, फक्त संघटना होती आणि प्रेम करणारे लोक होते. आज ज्यांना निवडून दिलं ते सोबत नसले तरी ज्यांनी निवडून दिलं ते आमच्या सोबत आहेत, आमच्या संघटनेसोबत आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाले. आणि मगाशी तू ज्याचा उल्लेख केला की त्यांनी एक धनुष्यबाण दाखवलं, ते धनुष्यबाण बाळासाहेबांच्या देवाऱ्यातलं आहे. ज्या धनुष्यबाणाचं पूजन बाळासाहेबांनी केलं ते धनुष्यबाण दाखवताना थोडेसे भावुक होताना पण उद्धव ठाकरे दिसले.
याच सगळ्यात जर महत्त्वाचा रोग जर त्यांचा कोणावर असेल तर त्यांनी लघु सूक्ष्म केंद्रीय मंत्री म्हणून राणेंचं नाव नाही नाव घेता, घेतलं हो. पण त्यांच्यावर टोला हाणला. देवेंद्र फडणवीसांचंही नाव नाही घेतलं पण उपमुख्यमंत्री पदांचा उल्लेख केला. ही सगळी मंडळी अगदी काही दिवसांपूर्वी बोलली होती की हे चिन्ह आणि हा पक्ष हा शिंदेना मिळणार. तर हे कुठेतरी सगळं प्री प्लॅन आहे किंवा आयोग जो आहे हा दबावाखाली आहे असंच ठाकरेंच्या किंवा म्हणण्यातनं आमच्या विरोधात किंवा शिवसेना संपवण्याचा जो कट कट आहे तो हा या निमित्तानं रचला उघड गेलाय असं ते त्यांचे आरोप आहेत. अगदी संजय राऊत सुद्धा तेच म्हणत होते. परंतु हे सगळं होत असताना त्यांनी न्यायालयात आपण राहणार आहोत हेही सांगितलेलं आहे. शेवटचा जो काही विश्वास आहे तो न्यायमूर्तींवर आहे आणि शेवटची आशा काय जी आहे ती सुप्रीम कोर्टातनंच आहे आणि तिथल्या आदेशावर आहे असंही ते म्हणाले. जर तिथेही अशाच पद्धतीचा न्याय मिळाला तर नक्कीच भविष्यात निवडणुका रद्द करून राज्यात किंवा देशात राज्यात नव्हे हुकुमशाहीच राबवावी असं थेट त्यांनी मोदींवर पण टीका केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत उद्धव ठाकरेंची आज देहबोली पाहता किंवा ज्या पद्धतीनं आज त्यांचा पत्रकार परिषद पाहिल्यानंतर अगदी सामंजस्याने त्यांनी उत्तरं दिली, तेवढाच करारी बाणा सुद्धा दाखवला. हे सगळं पाहता उद्धव ठाकरे खचलेले नाहीयेत हे दिसून आलं. त्यांनी शिवसैनिकांना आव्हान केलंय की आपण संपलेलो नाही आहोत. शिवसेना ही आजवर अशा अनेक प्रसंगातनं गेलेली आहे. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना सुद्धा बाळासाहेबांना सुद्धा अशा परिस्थितीतनं जावं लागलं होतं. तेव्हा ना शिवसेनेचे आमदार होते ना खासदार होते. शिवसेना एक मराठी माणसासाठी लढणारी एक संघटना होती जी बेळगाव सीमा प्रश्नावर लढत होती, मुंबईच्या प्रश्नावर लढत होती आणि त्यावेळी प्रबोधनकार ठाकरे सुद्धा बाळासाहेबांच्या साथीला होते. पण या सगळ्या मध्यंतरीच्या काळामध्ये काही मतांतरं झाली, काही निर्णय बदलले, भूमिका बदलल्या. महाविकास आघाडी सरकार आलं आणि महाविकास आघाडी सरकारच याच्या मागे सगळ्यात महत्त्वाचं ठरतंय. कारण या सरकारची स्थापना आणि उद्धव ठाकरेंना मिळालेलं मुख्यमंत्रीपद हेच कुठेतरी जे आमदार होते किंवा शिंदे पण असतील यांना त्या गोष्टी पटल्या नाही आहेत किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर 2.5 वर्षाच्या कार्यकाळात ते सगळे एकत्र होते. पण निधी वाटप असेल किंवा महत्त्वाचं जर यातलं म्हणायचं झालं तर 2024ची निवडणूक आहे. कारण ज्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या विरोधात हे आमदार निवडून आले त्याच आमदारांना त्यांच्या पक्षाच्या नेत्यांकडनं भरीव निधी दिला गेला, त्यांना पाठबळ दिलं गेलं. एका प्रकारची नाकाबंदी ह्या सगळ्या आमदारांची जे उद्धव ठाकरेंबरोबर आमदार होते त्यांची केली जात होती. त्याच्यामुळे भविष्यातला पराभव किंवा भविष्यात आपलं काही खरं नाही ही त्यांची भावना निर्माण झाली होती आणि उद्धव ठाकरेंचं आजारपण पण दुर्दैवानं त्याच वेळी आलं. त्याच्यामुळे थेट संपर्क होत नव्हता, कोरोनासारखी परिस्थिती होती आणि या सगळ्यातनं हे बंड घडलं. या बंडाचा परिणाम असा झाला की संपूर्ण जगात महाराष्ट्रातलं हे बंड पोचलं. शिंदेनी ज्या पद्धतीनं थोडके नाही तर 40 आमदार, फक्त 15 ते 16 आमदार हे शिवसेनेत राहिले, उरलेले सगळे आमदार त्या ठिकाणी गेले. आजच्या क्षणाला राज्याची परिस्थिती पाहिली तर काँग्रेसमध्ये वाद आहेत. राष्ट्रवादीत सुद्धा जो सुप्त संघर्ष आहे तो समोर येत नाही आहे पण त्यातला संघर्ष आहे तो काही बातम्यांच्या माध्यमातून किंवा काही बॅनर्सच्या माध्यमातून आपल्याला दिसतोय. किंवा आजच्या क्षणाला देवेंद्र फडणवीस बोलून गेलेत की जो मधला म्हणजे या 5 वर्षात हे तिसरं सरकार बसतंय. पहिलं सरकार फडणवीस आणि अजित पवारांची पहाटेची शपथ, त्याच्यानंतर महाविकास आघाडी आणि आताचं हे तिसरं सरकार. तर जो पहिला प्रयोग झाला होता तो खुद्द शरद पवारांच्या सहमतीनुसार, त्यांच्या संमतीनुसार झाला. असं जो गौप्यस्फोट आहे तो आज 3 वर्षानंतर फडणवीस करतायत आणि त्याच्यानंतर ह्या पण सगळ्या ज्या घटना घडत आहेत. किंवा काल सुद्धा अजित पवार प्रेसला सामोरे जात असताना या गौप्यस्फोटावर ते बोलले नाही आहेत, त्यांनी तिथनं जाणं पसंत केलं, नो कॉमेंट्स सांगितली. तर हे सगळं पाहता राजकारणात ज्या पद्धतीनं भाजपकडनं असेल जो दबाव टाकला असं जे शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणतात. आणि आजचा निकाल सुद्धा, कारण आजच 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर या सगळ्या आमदारांच्या त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी किंवा निलंबनाच्या ह्याच्यासाठी याचिका ही सुप्रीम कोर्टात दाखल असताना ते जे प्रकरण आहे किंवा ती जी सुनावणी आहे ती 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे जाणार असं समजत होतं. पण आजच समजलं की 5 न्यायाधीशांचं खंडपीठ त्यावर सुद्धा निर्णय घेणार आहे आणि तो निकाल त्यांनी राखून ठेवत पुढची तारीख दिली आणि आज केंद्रीय निवडणूक आयोग हा निकाल जाहीर करत आहे आणि हाच निकालाच्या जोरावर शिंदेचे वकील उद्याच्या
त्या सुनावणीमध्ये युक्तिवाद करणार आहेत, कारण हे आमदार जर अपात्र ठरले नाही तर राज्यातलं सरकार हे स्थिर राहणार आहे, सरकारला कुठलाही धोका नसणार नाहीये. 2024 पर्यंतचा उरलेला जो काही कार्यकाळ आहे ते मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे असतील आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस असतील हे पूर्ण करणार आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं विरोधक हे सरकार कोसळेल किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पद धोक्यात आहे, ते घटनाबाह्य पद आहे किंवा हे सरकारच घटनाबाह्य आहे, हे जे सगळं म्हणत होते त्याला आज कुठेतरी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निकालामुळे थोडंसं पाठबळ हे याचिका दाखल करताना किंवा एक प्लस पॉईंटमध्ये ठरलेलं आहे आणि त्यांचं पारडं नक्कीच जड झालं आहे. आणि याच्यावरच जी टीका आहे, कारण लोकशाहीला हे घातक ठरत आहे असं उद्धव ठाकरेंचं मत आहे. आणि उद्धव ठाकरेंनी याचे दाखले देताना मीडियाला सुद्धा लोकशाहीच त्यांनी हातात घेतली तिथली बरोबर आणि दाखवली की हे लोकशाही धोक्यात आहे म्हणाले. मीडियाला सुद्धा त्यांनी एकसंघ होण्याचं सांगितलं. हे सगळं पाहता कुठेतरी आपल्या देशातली न्यायव्यवस्था किंवा संपूर्ण जी यंत्रणा आहे ही खरोखरच आज जे देशातले नेते आहेत त्यांच्या दबावाखाली आहे का, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. कारण आजच सुनावणी झाली, आजच त्याचा निकाल राखून ठेवला किंवा पुढची तारीख दिली आणि त्याच्या आधी त्या सुनावणीला शिंदे गटाच्या वकिलांना भर मिळेल किंवा ताकद मिळेल अशा पद्धतीचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगानं दिला. त्याच्यामुळे नक्कीच उद्धव ठाकरे जे बोलले त्यात तथ्य आहे. ते एकदमच ज्या पद्धतीनं त्यांनी टीका केली की तीही योग्यच मानली पाहिजे, कारण ह्या संपूर्ण न्यायव्यवस्थेवर विश्वास असतो. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंसमोर एकच न्यायालय राहिलंय, कारण त्यांच्या बोलण्यातनं पण त्यांनी सांगितलं की निवडणूक आयोग असेल किंवा कोर्ट असेल यांच्याकडनं काय न्याय येईल काय मिळेल हे आता जो निवडणूक आयोगाने दिलं ते दबावाखाली दिलं किंवा त्यांनी शेण खाल्लं असं त्यांनी म्हटलं. उद्या न्यायालयाकडनं जे काही निकाल मिळेल तीच एक काही ती शेवटची आशा आहे. तिथनंही जर अपेक्षित असं त्यांना किंवा आशा असलेला निकाल नाही आला तर एकमेव शेवटचा कोर्ट किंवा मतदार राजा आहे किंवा महाराष्ट्रातली जनता आहे, या जनतेवर त्यांनी पुढची जी सगळी काही जबाबदारी आहे ती सोपवलेली आहे, शिवसैनिकांवर सोपवलेली आहे. कारण या सगळ्यात आपण जर पाहत असू तर 2 शिवसेना ज्यावेळी तयार झाल्या, आत्ताच एक अपडेट जी येते आपल्या दापोली या ठिकाणी जे शिवसेनेची शाखा आहे त्या शाखेमध्ये शिंदे गटाचे शिंदे गटाचे म्हणजे आत्ताच्या शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत ते घुसले, तिथे दोघांमध्ये काहीतरी बाचाबाची झाली अशाही घटना समोर येतात. ह्या आता राज्यात होणार आहे. ठाण्यामध्ये सुद्धा आपण मागे पाहिलं होतं की एकनाथ शिंदेच्या कार्यालया म्हणजे जिथे शिवसेनेची शाखा होती तिथे जे शिंदेचे कार्यकर्ते आहेत ते जाताना पाहायला मिळाले होते आणि नंतर 2 चाव्या 2 कुलप असं नंतर त्या ठिकाणी तो वाद संपुष्टात आला होता. पण हा वाद आता चिघळणार आहे, कारण शिवसेना आणि शिवसेनेचं चिन्ह हे शिंदेकडे गेल्यामुळं ज्या सगळ्या शाखा राज्यभरातल्या आहेत या शाखांवर आता शिंदे दावा करणार आहेत, शिंदेचे आमदार दावा करणार आहेत, शिंदेचे पदाधिकारी दावा करणार आहेत. त्याच्यामुळे आता डोकी फुटणार आहेत, हाणामाऱ्या होणार आहेत आणि ह्याची सुरुवात आता कुठेतरी होताना दिसतंय. आपल्या कोकणातल्या काही भागात ह्याची सुरुवात झालेली आहे. आणि महत्वाचं म्हणायचं झालं जुली तर विशेषतः कोकण किंवा सिंधुदुर्गात भाजप उत्साहात आहे, भाजप जल्लोष करतोय. अगदी शिंदे गटापेक्षा भाजपचा उत्साह जास्त दिसतोय. बरोबर, अगदी तेच तुला सांगणार होते. तर कणकवलीत काही वेळानंतर आमदार नितेश राणे भाजप आणि शिवसेना आपण आता म्हणूया हे दोघं युतीचा विजय झाला अशा पद्धतीचे तिकडचे कार्यकर्ते सांगतायत. समीर नलावडे यांनी प्रतिक्रिया दिली, गोटा सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आणि हे भाजप एकत्र येऊन आता जल्लोष करण्याच्या तयारीत आहे. मात्र मी तुझ्याकडे येते. खरं तर कोकणवर बाळासाहेबांचं विशेष प्रेम होतं आणि कोकणनं सुद्धा प्रत्येक निवडणुकीत बाळासाहेबांच्या शिवसेनेला मोठा पाठिंबा दिला होता. त्यानंतर आत्तापर्यंत म्हणजे जेव्हा शिवसेनेतले अनेक आमदार निवडून आलेत, त्यानंतर खासदार हे विनायक राऊत आहेत, असं असताना बदललेल्या घडामोडींचा परिणाम कशा पद्धतीनं आपल्याला कोकणात पाहायला मिळणार आहे. कारण भाजपनं आता निवडणुकांची मोठ्या प्रमाणात तयारी करायला ही राज्यसभेपासूनच सुरुवात केलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या पद्धतीनं मोठा माहोल तयार केला गेला आंगणेवाडीच्या जत्रेपासूनच ते बघता भाजप आणि आता आपण म्हणू की आमदार वैभव नाईक वगैरे असतील हे सगळे लढताना दिसतील. ह्या मुद्द्यावर आपल्याला बोलायचंच आहे. कोकण आणि शिवसेना या नात्यावर बोलायचं आहे. पण आता थेट जाऊयात कणकवलीत. तिथं भाजपचा आनंदोत्सव सुरू झालेला आहे.
युतीचा शिवसेना भाजप युतीचा हे आपण थेट दृश्य पाहतोय कणकवली. यात नितेश राणे आल्या फटाके नाही हो. इलाका तेरा धमाका मेरा या बॅनरची आज चर्चा सिंधुदुर्गात कणकवलीत होती आणि या बॅनरला उत्तर इलाका भी मेरा और धमाका भी मेरा अशा पद्धतीनं पोस्टर व्हायरल करत राणेंकडनं सांगितलं गेलं होतं. आणि जे संजय राऊत कणकवलीत येण्यापूर्वी राणेंनी सांगितलं होतं की कसला धमाका आहे, काय धमाका आहे, किंवा माकडांचा उल्लेख राणेंनी केला होता की कोकणात शेतात माकडं येतात, तसं एक माकड आज इथे आलेलं आहे. किंवा संजय राऊत जेव्हा सगळ्या जणांनी माझा हसरा चेहरा जरा उद्धव आणि आदित्य ठाकरेकडे पाठवा. अरे उद्धव बोल बाबा बोल. शिंदे गटाच्या बाजूने चिन्हही मिळालं आणि शिंदे गट नाही हो, आता शिवसेना. पहिली प्रतिक्रिया नाही, आता कालपासून आमच्या कणकवलीमध्ये बॅनर लागलेले, इलाका तुमचा धमाका आमचा. आता इलाका पण आमचा आणि धमाका पण आमचा. आणि आमच्या कणकवलीमध्ये आल्यानंतर बघितलं ना, राणेंचे कणकवलीमध्ये पाऊल टाकलं आणि परत चड्डी पकडून पळायला लागलं. परत येऊ नका आमच्या कणकवलीमध्ये, नाही तर उरलं सुरलं पण जाईल इथून. एक लक्षात घ्या, उगाच आम्हाला जे बाळासाहेबांच्या विचारांचे हक्काचे वारसदार आहेत आमचे एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे जे काही शिवसैनिक जे त्यांच्या बरोबर आहेत, आज खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मनातून समाधान झालं असेल, किती पण असतील. मोठ्या साहेबांनी जी काही शिवसेना उभी केली आणि त्यांच्या स्वतःच्या मुलांनी आणि नातवंडांनी जे काही त्यांचे विचार सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठी जे धुळीस मिळवण्याचं काम केलं, ही चपराक ही अजून कोणी दिली नाही. ही आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी म्हणजे आमच्या मोठ्या साहेबांनीच उद्धव आणि आदित्य ठाकरेला चपराक दिली आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. राणेसाहेब, संजय राऊत यांनी मगाशी भाषण करतेवेळी भाजपाने एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलेल्या आमदारांना बाजारगुंजी असं संबोधलं होतं. आता त्याच्याबरोबर उरलेले आमदार तरी त्याच्याबरोबर राहतील का? कुडाळ, मालवण, सकट हे जरा त्याला गोवापर्यंत जाण्याच्या अगोदर विचारा जरा. आतापासून फोनापुनी सुरू झाली असेल बघा शिंदे साहेबांकडे की आम्ही येऊ का, कारण आता त्यांना शिंदे साहेब सोडून दुसरा पर्याय येत नाही. एक चुकून विधानसभेमध्ये व्हीप कुठल्या निर्णयाची निघाली तर सगळ्या जणांना अपात्र करतील, आदित्य ठाकरे सकट. म्हणून आदित्य ठाकरेंनी पण आता एकनाथ शिंदे साहेबांकडे यावं. आता उद्धव ठाकरेकडे काही उरलेलं नाही. आणि हे जे काय आज दिवस दाखवलेले आहेत ते फक्त आदित्य ठाकरेमुळेच आहेत, एक तुम्हाला सांगतो. त्यांनी जे काय आपल्या नाईट लाईफ गँग बरोबर जो काय 2.5 वर्ष हायदोस घातला, मुख्यमंत्री पद असेल, मंत्री पद असेल, सगळ्याचा गैरफायदा उचलून जी शिवसैनिकाला जे मूळ जे शिवसैनिक आहेत त्यांना धुळीस मिळवण्याचं काम केलं, बाळासाहेबांचे विचार धुळीस मिळवले, हे सगळ्याचा पूर्ण जबाबदार हा आदित्य ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेचा मुलगाच आहे. आज तोंड पाडून बसलेला आहे वडिलांच्या बाजूला. पत्रकार परिषद बघितलं, हेच अगर 2.5 वर्ष शिंदे साहेबांना आणि शिवसैनिकांना सांभाळलं असतं ना तर आजचा दिवस आला नसता. म्हणून राणेंची मुलं अशी आहेत, हे जे सतत बोलत होते ना, आता उद्धव ठाकरेचा मुलगा किती मोठा नालायक निघाला हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्याची नोंद झालेली आहे. साहेब, संजय राऊत मगाशी असं पण बोलले की अरे जाऊन दे रे, काय उरलंय त्याचा. जर शिवसैनिकांना अरे केलं गेलं तर लक्षात ठेवा कनेडी पॅटर्न राबवला जाईल. म्हणजे काय, त्यांच्या शिवसैनिकांना तर म्हणजे जे काय उर त्यांना तर धुतलेलं आम्ही लोकांनी. आम्हाला एवढा अंदाज आहे तेवढा. काही लोकांना कानफडेत पडल्या होत्या, काही लोकांना मोठे धपाटे पडले होते.
तसं पॅटर्न राबवायचं तर कधीही सांगा, आम्ही तयार आहोत. पण आम्हाला आमच्या कणकवली, आमची सिंधुदुर्ग शांत ठेवायचं आहे. आम्हाला आमच्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे. आम्ही आता एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा महाराष्ट्र, आमचा कोकण आणि आमचा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा हा विकासाच्या मार्गावर घेऊन जाणार आहोत. म्हणून अशा उरल्या सुरल्या आता त्यांना मोजतो पण कोण? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजपासून, या क्षणापासून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, तो अनिल परब, ह्या लोकांची काहीही किंमत उरलेली नाही, शून्य झालेले आहेत. म्हणून आपण आपल्यासारख्या पत्रकार मित्रांना पण सांगेन, आता त्यांच्याबद्दल प्रश्न विचारून आमचा वेळ खराब करू नका, कारण आता त्यांच्या नावाने बातम्या पण चालणार नाही. साहेब त्यांनी असं पण म्हटलं आहे संजय राऊतनी, कारण हे जाहीर भाषणामध्ये केलेलं वक्तव्य आहे की संजय राऊत असं बोलले की मी आज मला येऊन दाखवा असे ज्यांनी इशारे दिले, तर मुंबईपासून कणकवलीपर्यंत मी एकटा पोलीस बंदोबस्त न घेता आलो, हिंमत असेल तर अडून. मी आता त्याला बघितलं नाही आणि अशा छोट्या माणसावर मी नाही उत्तर देतो. छोटा माणूस आहे. आमच्याकडे पण प्रहारचे संपादक आहे. आता प्रहारचे संपादक उद्या आव्हान द्यायला लागले तर आम्ही ऐकायचं का? आमदार नितेश राणे यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला आनंद झालेला आहे आणि आनंद त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी आनंद उत्सव फटाके वाजून इथे कणकवली पटवर्धन चौकामध्ये साजरा केलेला आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी भाजपच्या गोटात ही आनंदाचं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. कणकवलीमध्ये राणेरवर संजय राऊत यांनी प्रहार केला होता, त्यानंतर आमदार नितेश राणे यांनी त्याला चोख उत्तर दिलेलं आहे. हा निकाल आमच्या बाजूला लागला आणि त्यामुळे हा आनंदोत्सव आम्ही साजरा करत आहोत. संजय राऊत यांच्या बातम्या आता चालणार नाहीत असंही त्यांनी दाखवलं आहे. कोण त्यांना डिमांड देणार असंही त्यांनी थेट सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी किती आव्हानं दिली तरी आम्ही त्यांना थेट उत्तर देऊ असं देखील ते बोललेले आहेत. उमेश बुचडे, कोकणसाठ लाईव्ह, कणकवली. कणकवलीतली आमदार नितेश राणे यांच्याकडून शिवसेना हे जे नाव आणि चिन्ह पक्ष आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे आल्यानंतर भाजप युती म्हणून त्यांनी हा जल्लोष केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. मात्र त्यांचा हसरा चेहरा बरंच काही सांगून जात होता. अगदी पत्रकारांशी सुरुवातीला बोलताना त्यांनी सांगितलं की माझा हा हसरा चेहरा आहे तो एकदा आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेंना पाठवून द्या, अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केली आहे. त्याचबरोबर त्यांनी संजय राऊतांना इशारा दिलाय की परत इथं येऊ नका कणकवलीत, नाहीतर जे काही उरलं सुरलं आहे तेही जाईल तुमचं. आणि वैभव नाईक यांचं नाव न घेता त्यांनी एक मोठा इशारा दिलेला आहे उद्धव ठाकरे यांना, तो असा की कुडाळ मालवणचे आमदार तरी आता तुमच्यासोबत राहणार आहेत का? एव्हा नाव एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांची फोनाफोनी सुरू झाली असतील असा स्फोट सुद्धा त्यांनी या निमित्तानं केलाय. आणि हे बोलताना त्यांनी एक वाक्य सांगायला ते विसरले नाही की हे सगळं घडलं त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त आदित्य ठाकरे असल्याचं त्यांनी बोललंय. आपण जिल्हा बँकेपासून पाहतोय पायऱ्यांवर म्यावम्यावचा आवाज काढत आमदार नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांना डिवचलं होतं आणि त्यानंतर त्यांच्यातला जो सत्ता संघर्ष होता आदित्य ठाकरे आणि नितेश राणे यांच्यामधला वाढत गेलेला आहे आणि त्याचीच कुठेतरी प्रतिक्रिया ही या निमित्तानं उमटल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विनायक, मी तुझ्याकडे येते. हे आपण आनंदोत्सव पाहिला भाजपचाच आणि त्याचबरोबर नितेश राणे यांची अनेक वक्तव्य सुद्धा पाहिली. त्यांनी अगदी खिल्लीच उडवलेली होती अगदी पहिल्यापासून आल्यापासून कणकवलीत दाखल झाल्यापासून. आणि त्याचबरोबर आपण मगाशी बोलत होतो तो म्हणजे शिवसेना, बाळासाहेब आणि कोकण यांचं नातं याविषयी आणि आता बदललेल्या समीकरणामुळे इथे कशा पद्धतीनं वेगळं समीकरण निर्माण होऊ शकतात आणि इथलं राजकारण आता कसं बदलू शकतं. नक्कीच पहिला प्रश्न आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे भाजप इथं आता कशा पद्धतीनं पुन्हा एकदा उभारी घेण्यासाठी प्रयत्न करू शकते. नक्कीच पहिलं जे नितेश राणेंबद्दल तू म्हणालीस, दिशा सालियन प्रकरण असेल किंवा म्यावम्याव असेल, या प्रत्येक गोष्टीवरनं आदित्य ठाकरेंना टार्गेट करण्याची एकही संधी नितेश राणेंनी सोडली नाही. पेंग्विन सुद्धा प्रकरण आपण पाहिलेलंच आहे. पण या सगळ्यात होत असताना अनेक घटना आतापर्यंत घडून गेल्या. नवीन सरकार आलं, आता सुद्धा नितेश राणे जेव्हा प्रतिक्रिया द्यायला आले त्यावेळी ते हसतच होते. किंवा हा आपला चेहरा किंवा हा फोटो उद्धव ठाकरेंना पाठवा किंवा आदित्यना पाठवा असं ते म्हणाले. किंवा ह्याचं जे सगळं खापर आहे त्यांनी हे प्रामुख्याने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि अनिल परब या सगळ्यांवर फोडलेलं आहे. त्यांच्यामुळे शिवसेनेची ही अवस्था झाली. आणि त्यांनी जसं म्हटलं की उरलेल्या आमदारातले काही आमदार हे शिंदेंसोबत शिवसेनेत जातील असा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. नक्कीच पाहावं लागेल की कुठले आमदार आता ठाकरेंसोबत, उद्धव ठाकरेंसोबत राहत आहेत की शिंदेंसोबत शिवसेनेत जात आहेत, हे येत्या काळात स्पष्ट होईल. तर हे सगळं पाहता
जे शिंदेसोबतचे आमदार आहेत ते आज आदित्य ठाकरेंवर टीका करायला मोकळे होणार आहेत. मागच्या काही दिवसात ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे आक्रमक होत होते, एकनाथ शिंदेंवर टीका करत होते, हे पाहता आजच्या क्षणाला हे सगळे आमदार, हे सगळे नेते मंडळी आदित्य ठाकरेंना घेरणार एवढं नक्की. हे सगळं होत असताना विषय कोकणाचा आहे. कोकणात अगदी तू म्हटलं तसं राज्यसभेच्याच निवडणुकीनंतर कोकणात भाजपला आपला झेंडा फडकवायचा आहे, त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न सुरू केले. नारायण राणेंना दिलेलं केंद्रीय मंत्रीपद असेल हे सुद्धा त्याचाच एक पहिला टप्पा म्हणायला लागेल आपल्याला. कारण अगदी रत्नागिरी ते सिंधुदुर्ग तळ कोकणात पाहिलं तर शिवसेनेची लाट होती, शिवसेनेचा भगवा होता. नारायण राणे शिवसेनेत असताना संपूर्ण हे कोकण सुद्धा तेवढंच भगवमय झालं होतं. इथे जनता दलाची विचारांची लोक असताना सुद्धा शिवसेनेला एक्सेप्ट केलं होतं. मध्यंतरीच्या काळात जर आपण पाहिलं, राणे काँग्रेसमध्ये गेले किंवा अनेक सत्तांतरं घडली. एक आपल्या सिंधुदुर्गातला कुडाळ मालवण मतदारसंघ वगळता किंवा दीपक केसरकर यांच्या रूपानं सावंतवाडी मतदारसंघ वगळता जो कणकवली मतदारसंघ आहे तो भाजपने कायम ठेवला, म्हणजे नितेश राणेंनी कायम ठेवला. आजच्या क्षणाला लोकसभा हा महत्त्वाचा गाभा 2024 साठी भाजपचा दिसतोय. त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्या कार्यकारिणीच्या सभा होत आहेत, त्या पद्धतीची तयारी सुद्धा झालेली आहे. आणि नारायण राणेंचं नाव हे लोकसभेसाठी सिंधुदुर्गच्या आणि रत्नागिरीच्या मतदारसंघातनं भाजपकडनं पुढे येत आहे. जे शिंदेंच्या गटाकडनं म्हणजे शिवसेनेकडनं अद्याप कुठलंही नाव नाही. विद्यमान खासदार आहेत ते विनायक राऊत हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. त्याच्यामुळे ही समीकरणं नक्कीच आगामी काळात आपल्याला बदलताना पाहायला मिळतील. कारण केसरकर हे भाजपसोबत आहेत, म्हणजेच आता शिंदेंसोबत आहेत, युतीत आहेत. दुसरीकडे कणकवलीत स्वतः नितेश राणे आहेत. तिकडे जर आपण पाहिलं तर रत्नागिरीत उदय सामंत हे स्वतः तिथे आमदार आहेत, पालकमंत्री आहेत. बाकीचे किरण सामंत यांची मोठं पाठबळ जे आहे ते चर्चा त्यांना मध्यंतरी आपण बघितलेलं की खासदारकीसाठी त्यांचंही नाव होतं, पण आत्ताच्या काळात राणेंचं नाव पुढे दिसतंय. उरलेले 2 मतदारसंघ बघितले तर राजन साळवी असतील आणि राष्ट्रवादीचा एक मतदारसंघ आहे. हे 3 मतदारसंघ हे ठाकरेंच्या किंवा महाविकास आघाडीकडे आहेत. तर उरलेले 3 आमदारांचे मतदारसंघ आहेत हे भाजप आणि शिवसेना युतीकडे आहेत. त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात बदल दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण मागच्या वेळी निलेश राणेंचा जेव्हा पराभव झाला ते अपक्ष लढले असते. सिंधुदुर्गातनं त्यांना थोडंफार मताधिक्य कमी मिळालं, पण रत्नागिरीत एकटा उदय सामंतांनी विजयासाठी जे लक्ष होतं त्यातलं जवळ 50% पेक्षा जास्त मताधिक्य आहे ते त्यांनी रत्नागिरीतनं दिलं होतं. आणि त्याच्याचमुळे जे विनायक राऊत आहेत ते सुखर पद्धतीनं प्रवास त्यांचा झाला किंवा निवडून आले. आताच्या क्षणाला हा प्रवास कुठेतरी आपल्याला वेगळा दिसेल. कदाचित जर राणे उमेदवार असतील किंवा शिंदे यांच्या समर्थकांपैकी कोण उमेदवार असेल तर नक्कीच त्यांचं पारडं आजच्या क्षणाला लोकसभेत जड दिसणार आहे. येणाऱ्या विधानसभेत सुद्धा या 6ही मतदारसंघामध्ये भाजप आणि जर एकनाथ शिंदे शिवसेनेची युती झाली तर ह्यांचे उमेदवार आपल्याला पाहायला मिळतील. किंवा आपल्या सावंतवाडी मतदारसंघात संघर्ष हा दिसतोयच आपल्याला भाजप आणि शिवसेने म्हणजे अर्थात केसरकरांमध्ये. तर हे सगळं पाहता आगामी निवडणुका खूप निर्णायक ठरणार आहेत आणि भाजप आपला झेंडा कोकणात फिरवण्यासाठी आणि कोकणात रोवण्यासाठी पूर्णपणे ताकद करणार आहेत. पहिलं लक्ष लोकसभा असेल, दुसरं लक्ष विधानसभा असणार आहे. आणि याचाच जो सराव असेल किंवा आपण गृहपाठ जो म्हणतो तो येत्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषदांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्या पद्धतीनं हे दोन्ही पक्ष एकत्रित लढतील. जरी दोघांचे मतभेद असले, जरी एकमेकांविरुद्धच स्थानिक लेवलला असले, तरी वरिष्ठांच्या आदेशानंतर जसं ग्रामपंचायतमध्ये मागच्या झालं, जसं जिल्हा बँक असतील, खरेदी विक्री संघात जे काही गोष्टी घडल्या, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत एकमेकाची तोंड न बघणारे शेवटच्या क्षणाला एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसले. राणे केसरकर हे एकत्र आले. जे असंभव होतं ते संभव झालं. त्याच्यामुळे आज जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगानं हा निकाल दिला, शिवसेना आणि धनुष्यबाण शिंदेंच्या हातात दिला, याच्यानंतर मात्र कोकणातली परिस्थिती खूप वेगळी असणार आहे. कोकणात जे चित्र आहे ते पालटताना दिसणार आहे. फक्त संघर्ष 2 पक्षांमध्येच महत्वाचा जास्त होईल, भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना म्हणजे शिवसेनेत. त्यात आता कशा पद्धतीनं उद्धव ठाकरे ग्रीप घेत आहेत, कारण वैभव नाईक त्यांच्यासोबत कायम आहेत, आताही दिसले आपल्याला. अतुल राव राणे असतील, संदेश पारकर असतील, सतीश सावंत असतील, अनेक नेते मंडळी आहेत
जी शिवसेनेत उद्धव ठाकरेंबरोबर राहिलेली आहेत. आमच्याही इथल्या खालच्या मतदारसंघात मग कणकवली, मालवण ह्या सगळ्या एरियामधले तिथले तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, ही सगळी मंडळी कशा पद्धतीनं मेहनत घेतात हेही पाहावं लागेल. जरी शिवसेना चिन्ह किंवा शिवसेनेचं नाव धनुष्यबाण चिन्ह आणि नाव जरी गेलं असलं तरी मतदार राजा त्यांना एक्सेप्ट करतोय का? कारण ज्या पद्धतीनं ग्रासरूटवर जी पकड पाहिजे त्या पकडीत जे ठाकरेंबरोबर कार्यकर्ते राहिलेत, मग कुडाळ मालवणमध्ये वैभव नाईकांचा जास्त प्रभाव दिसतो. मागच्या आपल्याला ग्रामपंचायतीत तो दिसला. तिची लढत होते पण त्यातनं अगदी मोजक्या मतांसाठी किंवा मोजक्या जागांसाठी ते वरचढ होताना दिसले. त्याच्यामुळे आता दोघांची ताकद एक होणार आहे. भाजप आणि सोबत एकनाथ शिंदे आहे आणि शिवसेना आणि चिन्ह हे मिळाल्यामुळे शिवसेना सोबत आहे आणि त्यामुळे आता बाळासाहेबांची शिवसेना म्हणायची काही त्यांना आवश्यकता ठरणार नाहीये. त्यामुळे हे सगळं सोबत असल्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही आपण प्रतिक्रिया पाहतो. त्यांच्या बाजूने निकाल दिला असता म्हणजे लोकशाही जिवंत राहिली असती. त्यांच्या विरोधात निकाल गेला की लोकशाही संपली. असं तुम्ही एकटे कसे म्हणू शकता? हजारो लाखो लोक आज या तुमच्या जे काही घटना घडल्या त्याचे साक्षीदार आहेत आणि ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं मग तुम्ही सगळेच लोक तुम्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या मतदारांमुळे निवडून आलेला आहात. त्यामुळे याचा विचार तुम्हालाही करायला पाहिजे. सबसे पहले मैं आज चुनाव आयोग के निर्णय का स्वागत करता हूँ. चुनाव आयोग ने दिया हुआ निर्णय जो है एक अपेक्षित था, मेरिट के अनुसार निर्णय दिया है. ये निर्णय जो है ये लोकशाही की जीत है, सच्चाई की जीत है, ये बाबा साहब के विचारों की जीत है और जो बाबा साहब के विचारों को विश्वास रखने वाले जो मेरे साथ विधायक जो है 50-13 सांसद, सैकड़ों हजारों नगर सेवक, पार्षद और लाखों कार्यकर्ताओं की ये जीत है. इतना ही मैं कहूँगा. और जो चुनाव में लोगों ने जिनको जिताया है वो विधायक, वो सांसद, ये बहुमत हमारे साथ है और ये बहुमत हमारे साथ होने की वजह से ये चुनाव आयोग ने ये मेरिट के ऊपर निर्णय दिया है. अब जब निर्णय उनके बाजू में होता है तो चुनाव आयोग और न्याय व्यवस्था अच्छी है, लोकशाही अच्छी है. जब उनके खिलाफ निर्णय होता है तो लोकशाही खतरे में है. ये ऐसा कैसे कहा जाता है? उद्धव ठाकरे आपको चोर कह रहे हैं. उद्धव ठाकरे आपको कह रहे हैं चोर है. हाँ बाबा, अभी 50 विधायक चोर है, 13 सांसद चोर है, सैकड़ों हजारों नगर सेवक चोर है, लाखों कार्यकर्ता चोर है. हम सब चोर है. और वो क्या है? अरे आत्मचिंतन करो, आत्मचिंतन करो. ये नौबत क्यों आई है? क्योंकि बाला साहब ठाकरे जी के विचारों को आपने बेच दिया 2019 को. ये धनुष्यबाण तो गिरवी रखा था उन्होंने 2019 को. बाला साहब के विचार और ये धनुष्यबाण ये उनकी देन है, उसे तो हमने छुड़ाया है. अभी क्या एकनाथ शिंदे? मैं चुनाव आयोग को धन्यवाद देना चाहता हूँ. एक बहुत ही पवित्र काम किया है उन्होंने. तो चुनाव आयोग ये जो आज कहते हैं वो तो धनुष्यबाण रहा कि गया उसके उनको कोई फर्क नहीं पड़ा. उन्होंने जब चुनाव बाई इलेक्शन मुंबई का जब चुनाव लड़ा था तभी बोले थे उन्होंने. लेकिन हमें ये धनुष्यबाण जो है और शिवसेना पार्टी जो सच्ची शिवसेना पार्टी कौन है? जिनके पास बहुमत है. तुम प्रॉपर्टी के मालिक हो सकते हैं, संपत्ति के मालिक हो सकते, पार्टी के और विचारधारा के मालिक नहीं बन सकते. हम आप लोगों ने उन्होंने विचारधारा बाला साहब की भूमिका को बेच दिया है. चोरी तो उन्होंने की है. इसलिए मैं कहूँगा आप संपत्ति के मालिक बनो, पार्टी के मालिक बनो. अगर उनके विचारों पे अगर चलते तो भी आपको हक होता. आपने वो हक गवाया है 2019 को.
ये मैं कहूँगा। हिंदुत्व का मुद्दा छोड़ा कहीं ना कहीं, ये बैकफायर कर गया उद्धव ठाकरे को। हिंदुत्व छोड़ देना। देखिए, हमारी भूमिका स्पष्ट है। बाला साहब के विचार को हम लोग आगे बढ़ा रहे हैं और कुर्सी के लिए, सत्ता पाने के लिए बाला साहब के विचार जो भूल गए, उनको एक बहुत बड़ी सबक है, एक चपराक है। सर, क्या एकनाथ शिंदे नए शिवसेना पक्ष प्रमुख है कि क्या एकनाथ शिंदे नए शिवसेना पक्ष प्रमुख है? को चुनौती देंगे आगे ये और सुप्रीम कोर्ट में। ये तो लोकशाही में हर एक का अधिकार होता है, वो अधिकार में जो भी जा सकते हैं। लोकशाही में सब बराबर है। इस फैसले से क्या आपको लगता है कि बाकी जो लोग अभी भी थोड़ा सा सोच विचार में थे, अब संख्या और बढ़ेगी आपकी तरफ? नहीं, देखिए, ये जब 6-7 महीने पहले सरकार का गठन हुआ है, तब से लोग जुड़ रहे हैं, रोजाना जुड़ रहे हैं, हर जिले के हर तालुका के लोग जुड़ रहे हैं। उनको क्योंकि हम लोगों ने जो भूमिका जाहिर की है, जो वैचारिक बाला साहब की, आनंद दिघे साहब के विचार हम लोग आगे लेके जा रहे हैं, विचारधारा को बढ़ा रहे, इस राज्य का विकास कर रहे। कितने निर्णय हम लोगों ने लिए 6 महीने में, जो 2.5 साल में पूरा बंद था कारोबार, हम शुरू कर दिए। लोगों को दिख रहा है तो लोग जुड़ रहे हैं, उनको विश्वास हो रहा है हमारे ऊपर, सरकार के ऊपर। मैं और देवेंद्र जी हम काम कर रहे हैं और बड़े बड़े निर्णय ले रहे हैं, और इसी के लिए तो लोग जुड़ रहे हैं। अभी जो काम नहीं करने वालों के साथ कैसे रहेंगे लोग? जो काम करने वालों के साथ ही जाएंगे लोग। तो कह रहे कि देश में तानाशाही लाई जा रही है और मोदी जी का नाम चलता नहीं महाराष्ट्र में, इसलिए बीजेपी इस्तेमाल कर रही है आपको। देखिए, मोदी जी जो हमारे प्रधानमंत्री है, उनका देश में नहीं बल्कि पूरी दुनिया में उनके नाम का डंका पिट रहे। अभी जो कोई सर्वे हुआ ग्लोबल, उसमें दुनिया में नंबर 1 पे कौन है? मोदी जी है। क्यों जलते हो? सच्चाई कबूल करो। और ऐसे बोलने से मोदी जी की पॉपुलैरिटी, लोकप्रियता कम नहीं होने वाली। और ये जो सच्चाई है, उनको ऐसी जरूरत नहीं है। राज ठाकरे ने और कहा है कि शिवसेना शब्द का असली अर्थ आज पता चला है। सही बात है उनका। पार्टी का प्रमुख कौन है? आपकी पार्टी का प्रमुख कौन है? सही में राज ठाकरे साहब ने सही कहा है, क्योंकि वो तो मेरे से ज्यादा वो जानते हैं, उनको करीब से जानते हैं। जिन्होंने बाला साहब के साथ काम किया, उस वक्त पार्टी को बढ़ाया, उनको भी निकाल दिया था। तो ये सब जो है, ये मुझे बताने की आवश्यकता नहीं। इतना ही मैं कहूँगा, चुनाव आयोग ने दिया हुआ निर्णय जो है, ये मेरिट के अनुसार है। जिनके पास बहुमत है, जो चुनाव में जिनकी जीत हुई है, लाखों लोगों ने उनको वोट किया है, वो ध्यान में रखकर चुनाव आयोग ने निर्णय दिया है। बाकी चे आभार मानत, मात्र या प्रकरणात सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर कुठेही टीका केलेली नाहीये, त्यांचं कुठेही नाव घेतलेलं नाहीये। हे वगळून त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत। शिवाय उद्धव ठाकरे त्यांनी चोर म्हटलेलं होतं, तर यावर सुद्धा त्यांनी खुमासदार पद्धतीने उत्तर दिलंय, मुश्किल शब्दात उत्तर दिलंय की आम्ही 50 आमदार आहोत, ते आम्ही चोर आणि एकटा माणूस सांगतोय ते एक, पण आम्ही बाळासाहेब आणि आनंद दिघे यांचे विचार पुढे घेऊन जातोय, अशा पद्धतीची त्यांनी पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिलेली आहे। विनायक, मी तुझ्याकडे येते। आपण पुन्हा एकदा शेवटच्या मुद्द्यावर येऊयात, तो म्हणजे आता घडत असलेली समीकरणं आणि त्याचा कोकणावर होत असलेला परिणाम। नक्कीच महत्त्वाचं म्हणजे आता जी पत्रकार परिषद बघितली तर बाळासाहेबांची सावली एकनाथ शिंदेंसोबत दिसली। सावली म्हणजे थापा
अगदी बाळासाहेब शेवटच्या अगदी अंत्यदर्शनापर्यंत ते अंत्यविधीपर्यंत बरोबर. शेवटपर्यंत थापा हे बाळासाहेबांसोबत होते. नंतरच्या काळात थापा प्रामुख्याने आपल्याला कुठे दिसले नाही. मध्ये त्यांचा आपल्या नवदुर्गा नवरात्रोत्सवामध्ये ते शिंदेसोबत आपल्याला दिसले किंवा त्यांच्या सेनेसोबत दिसले. आणि आज ज्यावेळी नाव आणि चिन्ह ज्यावेळी आयोगानं दिलं त्याच्यानंतर शिंदेंच्या अगदी डाव्या बाजूला आपल्याला थापा दिसून आले. तर बाळासाहेबांची सावली ही त्यांच्यासोबत दिसून आली असं मी त्याच्यासाठी म्हटलं. या सगळ्यात जर आपण पाहिलं तर एका प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदेंनी शेवटपर्यंत दिलं नाही. हा प्रश्न त्यांनी शिताफीनं टाळलेला दिसतोय. आणि हा प्रश्न म्हणजे या शिवसेनेचे प्रमुख कोण. कारण शिवसेना प्रमुख हे फक्त एकमेव होते आणि एकमेव राहणार असं शिवसैनिक म्हणत होते. ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख होते. त्यामुळे आता ह्या शिवसेनेचे पक्षप्रमुख कोण असणार आहेत किंवा प्रमुख कोण असणार आहेत हे आपल्याला पाहावं लागणार आहे किंवा हा महत्त्वाचा विषय असणार आहे. एकनाथ शिंदे हे पक्षप्रमुख पद स्वीकारणार का हे देखील आपल्याला पाहावं लागेल की आणखीन काही नवी समीकरणं दिसत आहेत. कारण ठाकरे घराण्यातले अनेक लोक हे एकनाथ शिंदेबरोबर आहेत. स्वतः जयदेव ठाकरे आहेत, स्वतः निहार ठाकरे आहेत किंवा ठाकरे घराण्याशी रिलेटेड आणि रक्ताचं नातं असणारे ठाकरे हे एकनाथ शिंदेबरोबर आहे. राज ठाकरेंनी जे आता ट्विट केलंय किंवा जे विधान केलंय ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण ही सगळी मंडळी ही बाळासाहेबांच्या रक्ताची माणसं होती. त्यात एकनाथ शिंदेनी जे विधान केलं तेही तेवढंच महत्त्वाचं आहे. एखादी प्रॉपर्टी किंवा मालमत्ता ही वारसा हक्काने मिळू शकते. संघटना आणि विचार ही तशी मिळत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्यात बोलताना ते म्हणाले की बाळासाहेबांचे विचार 2019ला विकायचं काम जर कोणी केलं असेल तर ते उद्धव ठाकरेंनी केलं आणि धनुष्यबाण हे चिन्ह गहाण टाकण्याचं काम केलं असं ते हिंदीमध्ये बोलताना बोलून गेले. तर हे सगळं पाहता नक्कीच येणारी परिस्थिती ही कशी असेल किंवा कोकणात याचे पडसाद कसे उमटतील ह्याच्याबद्दल आपण मगाशी बोलत होतो. पण सध्याच्या क्षणाला 2 मुद्दे गाजणार आहेत आणि 2 मुद्द्यांकडे महत्त्वाचं लक्ष असणार आहे. शिवसेना भवन एकनाथ शिंदे ताब्यात घेत आहेत का, शिवसेना भवनावर ते दावा करणार आहेत का, ज्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसेनांच्या शाखा आहेत त्या ठिकाणी एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते दावा करणार का, ज्या पद्धतीनं आताच आपल्या कोकणातल्या काही शाखांमध्ये राडे दिसत आहेत किंवा संघर्ष दिसतोय असा संघर्ष महाराष्ट्रातल्या उर्वरित शाखांमध्ये दिसणार का ही आपल्याला पाहावं लागेल. त्यामुळे हे सगळं होत असतानाच आगामी निवडणुकांमध्ये भाजप आणि शिवसेना ही एकत्रित लढणार का, येणारी लोकसभा असेल विधानसभा असेल हे एकत्रित लढणार का हे पाहावं लागेल. कारण विधानसभेमध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदेनी एक वाक्य किंवा एक घोषणा केली होती. आज आमचे आमदार जे मेजॉरिटी आहे त्यांनी जाहीर केलं होतं भाजपचे आणि आपले 150हून अधिक आमचे आमदार आहेत. पण 2024ला या युतीचे 200 आमदार आम्ही करू आणि ते नाही झालं तर साताऱ्यात जाऊन शेती करेन असं एकनाथ शिंदे बोलले होते. आणि त्यामुळे या पार्श्वभूमीवर पाहता येणाऱ्या लोकसभेत आणि विधानसभेत नक्कीच 2024ला वेगळं चित्र हे कोकणात दिसू शकतं. पण उद्धव ठाकरे आणि त्यांचे जे समर्थक ज्यांची मी मगाशी नावं घेतली असे अनेक आहेत, प्रत्येकाचंच नाव घेणं शक्य नाही. हे कशा पद्धतीनं आता संघटनेला बळ देतात. कारण संघटना कधी संपत नसते असं म्हटलं जातं. प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा बॅड पॅच येतो, अशा काही घटना होत असतात. बाळासाहेबांच्या पण आयुष्यात त्या आल्या, उद्धव ठाकरेंच्या आयुष्यात अशा घटना आल्या नव्हत्या. ही घटना त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा झाली आहे. आदित्य ठाकरेच्या रूपानं एखादं नवं नेतृत्व सुद्धा समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंवा तेजस ठाकरे हे सुद्धा नाव मध्यंतरी चर्चेत होतं. तर एखादा ठाकरे घराण्यातला नवीन एखादा चेहरा या निमित्ताने संघटनेला बळ देण्यासाठी पुढे येऊ शकतो, ती नाकारता येत नाही शक्यता. त्यामुळे आता निवडणूक आयोगाच्या ह्या निर्णयानंतर न्यायालय काय निकाल देतं हे तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. तिथे अपेक्षित किंवा अनपेक्षित जो काही निकाल येईल त्याच्यानंतर ज्या मतदारांच्या जीवावर हे राजकारण चालतं, हे पक्ष चालतात, हे संघटना चालते, ते मतदार
काय कौल देत आहेत हे 2024ला पाहायला मिळेल. कारण 2024ला लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही इलेक्शन होणार आहे आणि त्याचा होमवर्क या 2 महिन्यात, जसं मगाशी उद्धव ठाकरे बोलले, अगदी 2 महिन्यात महानगरपालिकांच्या निवडणूक लागणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. कारण आजचा आयोगाचा हा निकाल ते स्पष्ट करून गेलाय. शिंदेंच्या वकिलांना उद्याच्या सुनावणी दरम्यान युक्तिवाद करण्यासाठी आयोगाने बळ दिलेलं आहे, आयता संधी दिलेली आहे की कशा पद्धतीनं शिंदेंचा गट हीच खरी शिवसेना आहे हे मांडण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी आता बळ आलेलं आहे. नक्कीच शिंदेंचे वकील ते त्या पद्धतीने मांडतील. आता ठाकरेंचे वकील कशा पद्धतीने युक्तिवाद करतायत आणि हे जे सगळं काही घडतंय त्याच्यावर आपली परखड भूमिका मांडतायत किंवा ज्या पद्धतीनं आता उद्धव ठाकरेंनी भाष्य केलं त्या पद्धतीने युक्तिवाद करतायत आणि अंतिम निकाल कोर्टाकडनं काय दिला जातो हे महत्त्वाचं ठरेल. पण या सगळ्यात जसं तू म्हटलं की कोकणच नाही तर संपूर्ण राज्यात येत्या काळामध्ये भाजप आणि शिवसेना एकत्रित लढणार आणि जो काही विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडी आपल्याला दिसेल, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आपल्याला पाहायला मिळेल. आणि कशा पद्धतीनं त्यांच्यातले मतभेद संपतायत हेही पाहावं लागेल. कारण काँग्रेसमधले मतभेद आहेत, राष्ट्रवादीतले आहेत, वंचित आघाडी आता उद्धव ठाकरेंबरोबर आहे. त्यामुळे त्यांचंच समीकरण ते जुळतंय का, जागांची समीकरणं जुळत आहेत का? कारण आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा वाद आहेत, त्यांच्यामध्येही शीतयुद्ध आहेत. या सगळ्यात महाविकास आघाडी एकत्र राहते का? पुन्हा शिंदे आणि भाजप म्हणजे शिवसेना आणि भाजप यांची युती कायम राहते की हेच एकमेकांच्या विरोधात लढतात? कारण आता 2 बलाढ्य पक्ष हे महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत आहेत. त्यातला पहिला भाजप असेल आणि दुसरा आता शिंदेंची शिवसेना म्हणजे शिवसेना पक्ष असेल आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेवटच्या क्रमांकाला सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना या उद्धव ठाकरेंचा गट म्हणावा लागेल. आता शिवसेना म्हणता येणार नाही. या संदर्भात उद्धव ठाकरे काय याचिका दाखल करतात हेही महत्त्वाचं ठरणार आहे. कारण नाव शिवसेना जरी असलं तरी त्याच्या मागे किंवा पुढे एखादं दुसरं नाव लावून शिवसेना नाव उद्धव ठाकरे आपल्याकडे कायम ठेवू शकतात. ज्या पद्धतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव ठाकरे शिवसेना असं नाव दिलं, त्या पद्धतीचं एखादं नवं नाव, नवं चिन्ह किंवा मशाल हे चिन्ह, कारण मशाल धगधगत ठेवली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. तर हे सगळं पाहता नक्कीच पुढचा काळ आहे हा संघर्षाचा असणार आहे. पुढच्या काळात अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शिवसेना भवन ताब्यात घेतायत का एकनाथ शिंदे हे पाहावं लागेल. आणि शिवसेनेच्या शाखा ह्याच्यावर शिंदेंचे जे काही आमदार आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत ते दावा करतायत का? आणि यातून संघर्ष पुन्हा एकदा महाराष्ट्रात पेटतोय का? आणि महाराष्ट्रातली शांतता आणि कायदा व सुव्यवस्था ही बिघडते का? आणि ती अबाधित राखण्यासाठी हे सगळे नेते मंडळी, कारण प्रामुख्यानं हे अबाधित राहिली पाहिजे, कुठेही याला बाधा होता नाही, ही जबाबदारी खरं तर एकनाथ शिंदेंची आहे, ही जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची आहे. त्याच्यामुळे ते आज ज्या खुर्चीवर आहेत ते कशा पद्धतीनं ही परिस्थिती हाताळतात, ही सांभाळतात हेही पाहावं लागेल. आणि हे असताना शिवसेना आणि चिन्ह मिळालं आहे. आज शिवसेना भवन आणि शिवसेने शाखेंवर एकनाथ शिंदे दावा करणार का हे पाहावं लागेल. नक्कीच विनायक, धन्यवाद तू केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी. पण आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटालाच शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळालंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं याबाबतचा आदेश दिला आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख असलेले उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मात्र आता नेमकं काय होणार आहे हे आपल्याला पाहायचं आहे. शिवसेना प्रमुख कोण असेल किंवा शिवसेना पक्ष प्रमुख कोण असेल, उद्धव ठाकरेंची आता नेमकी भूमिका काय असणार आहे, त्याचबरोबर शिवसेनेच्या पक्षाच्या घटनेत आता काही बदल केले जाणार आहेत का हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचा निकाल जो 16 आमदारांच्या अपात्रतेवर आहे तो काय होणार आहे आणि त्याचा परिणाम या सगळ्यावर कसा होणार आहे ते सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. त्याचबरोबर या दिलेल्या निकालानंतर आता समीकरणं राज्यातली कशी बदलणार आहेत, पुन्हा त्यात काही ट्विस्ट येणार आहेत का, या सगळ्यावर आपलं लक्ष असेल आणि या संदर्भातले प्रत्येक अपडेट कोकण 7 लाईव्हवर आपल्याला पाहता येणार आहेत. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.